Holy Spirit, we welcome you in our midst. पवित्र आत्मा आम्ही तुला आपल्या मध्ये बोलवतो आता. You are living inside of us. पवित्र आत्मा तू आमच्या सगळ्याच्या आत राहतोस. And your presence is here right now. आता सध्याला प्रभू तुझं इथं वास आहे आपल्याला माहिती आहे ते. Holy Spirit, you take complete control of this session. पवित्र आत्मा तू हे सगळ्याचा ताबा घे प्रभू. हे सगळं मीटिंगचे तू ताबा घे प्रभू. Lord, you know each and everyone's heart. प्रभू पवित्र आत्मा तुला सगळ्यांचं हृदयात काय आहे ते सगळं माहिती आहे प्रभू. You know what is our need, you know what we go through, you know our problems, Lord. प्रभू तुला सगळं काय माहिती आहे. आम्ही काय दररोज आमचं काय प्रॉब्लेम्स आहेत, आमचं मनात काय, आम्ही काय काय विचार करतो हे सगळं काय तुला माहिती आहे प्रभू. And there is no big problem that you don't have solution. आणि कुठलाही प्रॉब्लेम एवढा मोठा नाही आहे प्रभू ज्याचं तुझ्याकडे सोल्युशन नाही आहे प्रभू. By your wisdom, you took all our problem, our sickness, our infirmity, our evil on the cross. प्रभू तुझं ज्ञानामुळे तू सगळं काय आपलं क्रूसवरती सगळं काय तू घेऊन टाकला प्रभू. आपले सगळं कष्ट, आपलं किती काय काय प्रॉब्लेम्स होते, काय काय टेन्शन होते, सगळं काय तू क्रॉसवरती घेऊन टाकला प्रभू. Holy Spirit, we thank you for enlightening our minds and opening our spiritual eyes to understand the truth, the secrets of your kingdom. पवित्र आत्मा तू आमचं डोळे उघडल्याबद्दल, आपली समजला तू उकलल्याबद्दल आणि हे सगळं काय आध्यात्मिक जगाचं बदल आपल्याला तू करून काय ज्ञान आहे हे सगळं तू आपल्याला रहस्य सांगितल्याबद्दल आणि तू आपल्याला सगळं हे सांगून देता ह्याच्यासाठी आपण तुला ऑलरेडी धन्यवाद देतो प्रभू. Lord, we want to live as a witness for you in this world. प्रभू आम्ही इथं तुझ्यासाठी साक्षी म्हणून इथं राहायला हे जगात राहायसाठी आलेलं आहे प्रभू. We want to carry your presence wherever we go. प्रभू आम्ही जिथं जिथं जातो तिथं तिथं तुझा वास घेऊन जावा असं प्रभू आपल्याला शक्ती दे प्रभू. ह्याच्यासाठी आपण धन्यवाद देतो प्रभू. So when people see us, they don't see me, but they see you in us, Lord. प्रभू जेव्हा पण लोक आपल्याला बघतील ते आपल्याला नाही बघते तुला बघतील प्रभू येशू. Today, Holy Spirit, as you teach us your word, we thank you for confirming your word with signs accompanying. प्रभू जसं आपण तुझं आता हे वचन बोलायला लागतो प्रभू आणि तू इथं काय कार्य करणार आहेस, काय काय चमत्कार घडवणार आहेस प्रभू, ह्याच्याबद्दल आपण तुला धन्यवाद देतो प्रभू. In Jesus' name we pray, Father. येशूचं नावात आम्ही हे मागतो प्रभू. Amen. आमेन. सगळ्याला समजायलंय काय? हां आणि ऐकू यायलंय ना सगळ्यांना? Praise the Lord. Praise the Lord. हां. So nice to see you all. सगळ्यांना इथं बघून खूप आनंद होतोय आपल्याला. Yeah, everyone filled with that hunger and thirst to know about Jesus more and more. तुम्ही सगळं इथं भुकेनं आणि देवासाठी भुकेला आला आणि देवाचे वचन ऐकायसाठी जे भूक आहे ते बघून ताईला खूप आनंद होते. Not just about him, but know him, having an intimate relationship. फक्त प्रभू कोण आहे याच्याबद्दल न जाणणार त्याच्यानं जास्ती तुम्ही प्रभू बरोबर संबंध ठेवासाठी जे तुम्हाला भूक आहे ते बघून ताईला खूप बरं वाटलं. And if you see in the Bible, Jesus used the simple people. बायबलमध्ये येशूनी काय केला एकदम सरळ सामान्य लोकांना घेऊन प्रभूने आपला प्रचार करायला सांगितले हो की नाही. If you see most of his disciples, they didn't even know to read and write. They were fishermen. जे लोक होते 12 लोक जे होते जे पवित्र शिष्य ते शिष्य कोण होते मछुआरे होते साधे सामान्य लोक होते. But when they opened their mouth and preached, the learned people were seeing and wondering from where did they get this wisdom. जेव्हा हे लोक सामान्य लोक जे मछुआरे होते जेव्हा ते बोलायला लागले तर ज्ञानी महाज्ञानी लोक म्हटले की असं कसं होऊ शकते एवढं साधारण माणूस आहे बट ते बोलतात किती सुंदर. Because the learned people were taught, they also know the scripture, but they were speaking from their mind. Those people at the time, the Pharisees and the scribes, they also knew the scripture, but they were speaking from their mind. Lives were not getting changed. But the disciples who were anointed by the power of the Holy Spirit, they spoke through the anointing of the Holy Spirit. Lives were transformed when they spoke the word, preached the word. पहिलाचे जे होते तिथं जे जीसस असताना जे पुजारी वगैरे होते मोठे जे होते ज्यांनी शास्त्रज्ञान खूप घडवलेलं होतं त्यांच्या मनात बट जेव्हा ते बोलायचे ते पुस्तकामधलं ज्ञान बोलायचे पवित्र आत्माद्वारे नाही बोलायचे ते बट जेव्हा हे 12 लोक
शिष्य जेव्हा बोलायला लागले, ते पवित्र आत्माचं ज्ञान रहस्य बोलायला लागले, तर पूर्ण आयुष्य म्हणजे बाकी लोक सगळे काय त्यांचं परिवर्तन व्हायला लागलं. म्हणजे जेव्हा ते पवित्र आत्माद्वारे बोलायला लागले, सगळी काय जिंदगी बदलायला लागली, त्यांचं आयुष्य बदलायला लागलं. Praise God. Praise God. So on the day of Pentecost, when the disciples received the Holy Spirit, the baptism of the Holy Spirit, they were filled with boldness, and Holy Spirit was the one who was teaching them and giving them wisdom. पेंटकॉस्टचा दिवस काय झाला होता, जेव्हा शिष्य बसून प्रार्थना करत होते, अग्नीच्या रूपात परमेश्वर कोण आले, पवित्र आत्मा त्यांच्यात आले. जेव्हा पवित्र आत्मा त्यांच्यावरती आले, तर काय झालं, ते खूप धैर्यानं बोलायला लागले. आणि जेव्हा ते बोलत होते, ते रहस्य बोलायला लागले. आणि ते बोलताना काय झालं, खूप सारे जिंदगी, खूप सारे लोकांचं आयुष्य बदलायला लागलं. ते क्षणातच खूप लोक बदलायला लागले. So today the same Holy Spirit is given to us. हे सेम, हे जे होते तेव्हा पेंटकॉस्टचे दिवस जे पवित्र आत्मा त्यांच्यावरती उतरलेले, ते सध्याला आता इथं आहेत आणि आपल्या सगळ्यांवरती ते आलेलं आहे पवित्र आत्मा. There is no partiality in the kingdom of God. परमेश्वर कधीही दोजेपणा करत नाही, तो सगळ्यांना एक सारखं बघतो. So if we see in the Bible, the disciples, they spoke to the blind man. Jesus spoke to the blind man. They healed the crippled man. Even Peter's shadow, people were getting healed. The same power that Jesus had, he gave to his disciples, he has given to us. पवित्र आत्मा जेव्हा येशू कार्य करत होते, लंगड्याला उठून चालायला लागले, आणले बघत होते. आणि तसंच 12 शिष्य पण जेव्हा चालत होता, तो त्याचं जे हे पडत होतं ना सावली, त्याच्यात पण लोक बरे झाले. आणि पीटर, पॉल हे लोक काय केले, मेलेले लोकांना उठवले, जे आणले होते त्यांना डोळे दिले, आणि जे लांगडे पांगले होते त्यांना सगळं चालवायला लागले. ते पवित्र आत्मा आज सध्याला इथं आहेत आमच्याकडं, आमच्यावरती. So God wants us also to live like that supernatural life every day. तर पवित्र परमेश्वर काय म्हणतात की आपण सगळे ना तसंच आयुष्य जगायचं. म्हणजे कसं अलौकिक, म्हणजे कुठलाही आपण जसं नॅचरली आपण जगात जसं शारीरिक नाही करायला, आध्यात्मिक ह्याच्यात जाऊन अलौकिक जगात कसं कार्य करतो तसंच करायचं. म्हणून ताई म्हणतात की आपण सगळं अलौकिक जगात करतो ना कार्य, म्हणजे सगळं लंगडाला चालवायचं, मेलेल्याला उठवायचं, असलं कार्य करायचं. आपल्याला पण परमेश्वरने तेच पवित्र आत्मा दिलेला आहे. आणि ताई म्हणतात की आपण पण तसंच चालू शकतो. John 14:12. 14:12. Yes. 14:12. I got it right at that time. John 14. योहन्ना 14वा अध्याय 12वा वचन. Okay. Verily, verily, I say unto you, he that believeth on me, the works that I do shall he do also, and greater works than these shall he do, because I go unto my Father. मी तुम्हास खचित सांगतो, मी जे कृत्य करीतो ती माझवर विश्वास ठेवणाराही करील आणि त्यापेक्षा मोठी करेल. कारण मी पित्याकडे जातो. तुम्ही जे काही माझ्या नामाने मागाल ते मी करीन. ओके. So, did Jesus say these signs the preacher will do? Is it written like that? येशू असं म्हणतो काय की जे काय कार्य मी केलो ते प्रीचर करणार म्हणून लिहिलेलं आहे काय? प्रीचर करतात म्हणून लिहिलेलं आहे. What is given? Those who pray, those who pray will do these signs. ते असं म्हटलेलं, येशू म्हणतात का जे प्रार्थना करतात ते हे सगळं कार्य करतील म्हणून सांगितलेलं आहे? नाही ना. What is written? काय लिहिलेलं आहे? विश्वास करतील. Now, जे कोणी. So what is Jesus telling? Those who believe will do the same things I did and even greater things than me. तर येशू काय बोलतात इथं की ज्यांनी कुणीही, हे ताई असू दे, तुम्ही असू दे, कुणीही ज्यांनी येशूवरती विश्वास ठेवतील त्यांनी हे कार्य जे येशू केलं तेच कार्य करू शकतात. आणि त्याच्यापेक्षाही भारी कार्य, त्याच्यापेक्षा अगदी महान कार्य तुम्ही करू शकता असं येशू सांगतात. What we are saying, oh, that preacher, no, very powerful.
हां, आम्ही लोक काय म्हणतो, तो प्रीचर आला ना, तो हात ठेवला डोक्यावरती तर आपलं कार्य होणार, असं आम्ही काय म्हणतो, तो प्रीचर भारी आहे असं म्हणतो. We'll say, oh, that preacher, no, he has healing gift. हा, ते प्रीचरकडे काय आहे, तो प्रीचरकडे काय दैन्य शक्ती, देवानी शक्ती दिलाय की तो हात ठेवला तो माणूस बरा होईल, असं ते त्याला शक्ती आहे असं आपण विचार करतो. How will God use me? I don't even know the word. I don't even know to read and write. आपल्याला येशू कसं इस्तेमाल करेल, आपल्याला तर लिहायला येत नाही, अभ्यास करायला येत नाही, वचनचं काहीच ज्ञान नाही आहे, तर कसं करेल आपल्याला येशू. But what is Jesus saying? Those who believe in me will do the same works I did and greater works than me. तर येशू काय म्हणतात की ज्यांनी माझ्यावरती विश्वास केलेला आहे, ज्यांनी कोणी, तो वचन माहिती असू दे किंवा आत्ता येशूमध्ये आलेला असू दे, तो काय करणार, माझ्यापेक्षाही भारी कार्य करेल जर तो विश्वास ठेवला तर. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. So, are you a believer? आता तुम्ही लोक विश्वास का आहे, काय विश्वासी आहे, Do you believe in Jesus? येशूवरती विश्वास ठेवता. So, are you doing the same things that Jesus did? तुम्ही सगळं तेच कार्य करायला जे येशूने केला, Healing the sick? म्हणजे ज्यांनी आजारी आहे त्याला तुम्ही डोक्यावर हात ठेवून त्याला बरं करायला काय, Giving sight to the blind? लोक जे आणले आहेत त्यांना तुम्ही डोळे दिसासारखं करायला, Raising the dead? मेलेल्या लोकांना उठवलेलं आहे तुम्ही, Opening deaf ear? जे किवडे आहेत त्यांचं कान उघडलेलं आहे काय तुम्ही लोक. But Jesus did no. येशूने केलेलं आहे ना. Jesus gave sight to the blind. Jesus opened the deaf ear. Jesus healed the crippled man. Jesus raised the dead. And Jesus is telling you, those who believe in me will do same what I did. आता येशू काय केले, जे लोक लंगडे होते त्यांना चालायला लावले, जे आणले होते त्यांना डोळे दिले, जे कान नाही ऐकू येत होतं त्यांना कान ऐकू येत होते. आता येशू म्हणतात, जेव्हा मी हे कार्य केलेलं आहे, तुम्ही जर माझ्यावरती विश्वास ठेवला तर तुम्ही सगळे हे कार्य करू शकता आणि ह्याच्यापेक्षाही भारी कार्य करू शकता. Now you are wondering, Jesus did how should I do? आता येशू केला, तो परमेश्वर होता, आम्ही कसं करायचं, आम्ही आता हे विचार करतो, हो की नाही. आता हे तुम्ही सगळं विचार करला, कसं होईल, माझ्या हाताने मेलेल्या लोकांना मी कसं उठवणार, आणलेला डोळे कसं देणार. Okay, Jesus did not only tell you do the same things I do, he even taught us how to do what he did. आता येशूने फक्त एवढं नाही म्हटलं की तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुम्ही हे सगळं कार्य करता म्हणून, बट येशूने हे पण म्हटलं की कसं तुम्ही हे कार्य करणार हे पण शिकून दिलेलं आहे. So today we will not only learn, God is going to use your hand and you're going to see others getting healed. आता येशू असं कार्य तुमच्या मध्ये तुम्ही जेव्हा विश्वास ठेवता ते कसं तुम्ही आता हात ठेवलं तर किती लोकांचं बरं होईल, आता हे दिवस आज ना तुम्हाला समजेल. First you have to learn पहिला तुम्हाला शिकावं लागेल what Jesus taught. येशूनी काय काय शिकवलं हे तुम्हाला पहिला शिकावं लागेल. Jesus did not just say you will do what I did, he also taught how to do what he did. येशू फक्त एवढं नाही म्हटला की जर तुम्ही लोक विश्वास ठेवला तर हे सगळं करणार, असं एवढंच नाही बोलले. ते अजून काय बोलले की मी तुम्हाला शिकवतो की कसं तुम्ही माझ्यासारखं चमत्कार आणि कार्य करणार, ह्याच्यापेक्षाही भारी कार्य करायचं मी तुम्हाला शिकवून देतो, असं येशूने म्हटलेलं आहे. So today Holy Spirit is going to teach us how to do the same works that Jesus was doing. आता पवित्र आत्मा आम्हाला शिकवणार की जसे येशू कार्य केले हे सगळं कार्य आम्ही सगळं करासारखं ते आपल्याला शिकून देतात. कोण? पवित्र आत्मा आपल्याला शिकवणार आज. Okay, how many of you have got pain in your body? किती लोकांना शरीरात दुःख आहे, दुःख कुठं काय दुखते काय कुणाला तर तुम्हाला हां or any 1 2 3 4 5 6 7 8 9 10 all those who have pain. Okay, I will not pray. Okay, आता ताई आहे ना, ताई प्रार्थना नाही करणार, जे तुम्हाला सगळं दुःख आहे ताई प्रार्थना नाही करणार. I'm going to teach you. I'm not going to teach you. Holy Spirit is going to teach you पवित्र आत्मा तुम्हाला शिकवणार through His word त्यांचं वचनाद्वारे how to do what Jesus did. येशू कसं केला हे तुम्ही सगळं करू शकता. And you are going to do the same, and you will see that the sister or brother getting healed. आता येशू कसं एकट्याला हात ठेवल्यानंतर ते बरं झाले, आता तुम्ही हात ठेवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या लोकांना बरं होईल हे बघणार तुमच्या डोळ्यानं तुम्ही. Now the same thing, you go out and
you start to do, you will see people getting healed. आता हेच कार्य जे इथं तुम्ही शिकणार, तिथं जाऊन तुम्ही जर डोक्यावरती कुणाचा हात ठेवला आणि प्रार्थना कुणासाठी जर केला तर ते माणूसचं सगळं रोग दूर होईल, सगळं काय त्याचं व्यवस्थित चालेल. असं होईल. आज ते ताई शिकवणार, म्हणजे पवित्र आत्मा शिकवणार आपल्याला. So now we are not only preaching Jesus, we are demonstrating and showing that this Jesus is real. आम्ही फक्त काय शिकवणार नाही की येशू असं आहे, येशू तसं आहे. आम्ही तुम्हाला साक्षात दाखवणार की येशू कोण आहेत आणि पवित्र आत्मा कार्य कसं करतात. Hallelujah. हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. How many of you are interested? किती लोकांना शिकायचं आहे येशू सारखं कार्य करायला? Very good. सगळ्यांना Fantastic. शिकायचं आहे. Thank you, Jesus. एव्हरीबडी वॉन्ट्स टू लर्न. Yeah. प्रेज द लॉर्ड. Okay. Now let's go and see how Jesus was teaching his disciples. Let us go to Mark chapter 11. मार्क 11वा अध्याय 23rd verse. For verily I say unto you that whosoever, okay, now when they are reading, okay, you have to, when she is reading whosoever, you have to repeat preacher, ओके priest, okay, yeah, ओके. read. मी तुम्हास खचित सांगतो खचित सांगतो जो कोणी प्रीचरनी या डोंगराला हे डोंगराला Preacher, प्रीचर लिहिलेला आहे. priest, नाही, कोण लिहिलेलं आहे तिथं? काय लिहिलेलं आहे? जे कोणी जे कोणी means म्हणजे जे कोणी मीन्स एनीबडी, whosoever. no, in the English Bible, what Jesus spoke will come in red color. ओके. Those means these words are spoken by Jesus himself. येशूने बोललेलं आहे, हे साक्षात येशूने हे सगळे शब्द बोललेलं आहे. Who's speaking in this word? इथं कोण Peter, वचन बोललेलं आहे? Paul, John, not Jesus himself is saying. हे जे मार्क मध्ये वचन आहे ना, गॉस्पेल जे आपण म्हणतो, हे कोण बोललेलं आहे? साक्षात येशूने बोललेलं आहे. What is Jesus telling? येशू काय बोलायला आहे? When the preacher जेव्हा प्रीचर असं बोललेलं आहे काय? then what is written ते there? काय लिहून आहे तिकडं? जो कोणी जो कोणी. Did he say only some anointed, some people who are apostles anointed, or some people who are leaders, or the priest, or the nun, or the bishop, or the pope? Is it written like that? असं येशूने तिथं बोललेलं आहे काय? फक्त प्रीचर आणि नन आणि जे बिशप असतात, जे प्रीस्ट असतात, पास्टर असतात, फक्त एवढे लोकच काही कार्य करू शकतात म्हणून लिहिलेलं आहे काय? What is written? काय लिहिलेलं आहे? जो कोणी जो कोणी. So this is for जो कोणी anyone. म्हणजे कुणालाही, कुणीही, तुम्ही कोणी. Jesus did not say only for some people. This is for everyone येशू who हे नाही believes. बोलला की फक्त प्रीचरला, फक्त प्रीस्टला, फक्त पास्टरला असं नाही बोलला. येशू काय बोलला? जो कोणी विश्वास ठेवतो तो कार्य करेल. Further she will go, right? She will say, you have to say pray. ओके. Okay? Yeah, read. वाचा, एक एक शब्द वाचा. हा. जो कोणी या डोंगराला जो कोणी हे डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल, असे प्रार्थना करेल. Do we pray about the problem? आपण प्रॉब्लेमला, कुठलाही संकटला घेऊन आपण प्रार्थना करतो ना? नाही, प्रार्थना नाही करायचं. आपलं काय करायचं आहे? प्रभूने काय बोललेलं आहे? Read again from the first 23rd परत verse. वाचा. जो कोणी या या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल, असे प्रार्थना करेल आहे. Did Jesus say pray about the mountain? येशू म्हटलंय का तुम्ही तुमचं प्रॉब्लेम बद्दल प्रार्थना कर बोलले No, का? mountain. What is that? डोंगराबद्दल प्रार्थना Did कर Jesus म्हटलं say का? pray about the mountain? ते डोंगराबद्दल प्रार्थना कर बोलले का? इथं वचनात काय बोलल्यात? Have you seen a mountain? तुम्ही डोंगराला बघितलेलं आहे? डोंगर, मोठा डोंगरला Have you बघितलेलं. seen? Have you seen? How big it is? किती मोठा आहे डोंगर? लय मोठा. हा. Can you move it? त्याला तुम्ही सरकू शकता काय? What is Jesus telling? येशू काय बोलतात इथं? Read that again. Listen carefully. What Jesus आता telling? लक्ष देऊ नका. येशू काय बोलतात? जो कोणी या डोंगराला या
तू उपटून तू उपटून म्हणजे डोंगराला उपटून हा समुद्रात जाऊन पड है ना. बोला बोला. टाकला जा असे म्हणेल की प्रार्थना करेल असे म्हणेल. तर तुम्हाला डोंगराला म्हणायचं आहे. What are we doing? Okay. So, आम्ही काय करतो. If you see a big mountain, okay. आता आम्ही तुम्ही एक मोठा डोंगर बघितला. Can you move it? तुम्ही सरकू शकता काय तर डोंगराला. How many people can move one mountain? एक डोंगराला किती लोक सरकू शकता. 100 people? 100 लोक डोंगराला सरकू शकता. 200 people? 200 लोकांना सरकू शकता. नाही सरकू शकत. One person is enough. एक माणूस बस आहे. येशू म्हणतो. What did Jesus say? येशू काय म्हटलेलं आहे वचन मध्ये. If you speak to the mountain, जर तू डोंगराला सांगितला. not pray about the mountain. प्रार्थना करायचं नाही डोंगराला. When you say to the mountain, बोलायचं डोंगराला. be uprooted, उखडून जा and be cast into the sea, जाऊन समुद्रात पड. and do not doubt in your heart. आणि तू तुझ्या मनात शंका धरू नको. What you say will happen. तू जे काय बोलशील होणार. Correct? असं बोललेलं आहे. But in our life, like that mountain, we have big problems. आता आपल्या आयुष्यात कसं हे डोंगरासारखे मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत. What are we telling Jesus? आम्ही येशूला काय म्हणतो जाऊन. Move this mountain. आम्ही येशूला जाऊन सांगतो की तू हे डोंगर सरकून दे आपल्याला. Because what we are thinking, आम्ही काय विचार करतो. this mountain is so big. हे माउंटन म्हणजे हे प्रॉब्लेम किती मोठा आहे असं आपण विचार करतो. This problem is so big that I cannot solve it. हे प्रॉब्लेम एवढा मोठा आहे की मी कसं ह्याला सॉल्व्ह कसं करणार. म्हणजे हे संकटातून मी बाहेर कसं येणार असं आपल्याला वाटतं. So only God can solve this problem. आम्हाला काय वाटतं फक्त येशूला हे शक्ती आहे की हे येशू काढू शकतो. So we are telling Jesus, move this mountain. तर आम्ही येशूला काय म्हणतो प्लीज येशू काहीही कर आणि हे डोंगराला याच्यात काय उपडून काढ. Move this problem. हा हे प्रॉब्लेम जे आहे ह्याला सरकून टाक. कसंही कर आणि सरकव. But did Jesus say pray about the mountain? येशू म्हटला काय तुम्ही प्रार्थना करा हे डोंगरला बघून. डोंगराकडे जाऊन प्रार्थना करा म्हटले काय नाही. Did Jesus say pray about the mountain or did Jesus say speak to the mountain? येशू काय म्हटलेलं आहे की डोंगराला तुम्ही बघून त्याची प्रार्थना करून ते विषयावरती प्रॉब्लेमवरती प्रार्थना नाही करायचा. त्याला सांगायचं आहे की तू हे उपटून जाऊन समुद्रात पड. म्हणजे प्रॉब्लेम तू निघ माझ्या आयुष्यातून आणि जाऊन समुद्रात पड. बोलायचं आहे प्रार्थना नाही करायचं. आपण काय करतो प्रार्थना करतो. येशू हे सरकून टाक. येशू हे सरकव डोंगर. आणि डोंगर काय प्रॉब्लेम. बट येशू काय म्हणतात की तुम्ही काय करायचं प्रार्थना करायचं नाही आहे. तुम्ही सांगायचं आहे डोंगराला. Okay, now when Jesus saw one deaf man, okay, did Jesus say, Father, please open his deaf ear? Did he say that? जेव्हा येशू एक किवड्याला बघतो ज्याला ऐकू येत नाही त्याला ते बघून ते असं त्याचा हात कानावरती हात ठेवून म्हणतात का हे परमेश्वर ह्याचं कान बरं कर. असं हे पिता परमेश्वर ह्याचं कान बरं कर असं बोलले काय. What did he say? What did Jesus say? येशू काय बोलले when he saw deaf man? येशू जेव्हा किवडा एक माणसाला बघतो तर येशू काय करतो. He told that he did not tell Father heal. No, he did not say. He said deaf spirit come out. तो जेव्हा हात ठेवला तो असं नाही बोलला की पिता परमेश्वर ह्याचं कान बरं कर असं नाही बोलले. ते काय म्हटले आत्मा जे ते माणसाला किवडा केलेला आहे तू आता ह्याच्या अंगातून निघून बाहेर पड असं त्याला आज्ञा दिली. Okay, remember this is very very important. Praying and saying both are different. हे खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही प्रार्थना वेगळी गोष्ट आहे. बोलायचं वेगळी गोष्ट आहे. समजलं ना. Praying is different. Saying is different. प्रार्थना करायची वेगळी गोष्ट आहे आणि आपण डोंगराला जे सांगतो हे वेगळी गोष्ट आहे. बोलायचं. Jesus did not tell us to pray about the mountain. Jesus did not tell us to pray about the problem. येशू आपल्याला कधीही नाही बोला की तुम्ही एक संकटाने किंवा एक प्रॉब्लेम तुमचं एक टेन्शन घ्या आणि त्याचं बदल तुम्ही बोलत राहा असं नाही बोलले. याचं बदल प्रार्थना करा असं नाही बोलले. Jesus told to speak to the problem. येशू काय बोले प्रॉब्लेम बघा तुमचं टेन्शन बघा आणि त्याला तुम्ही सांगा. त्याला आज्ञा द्या की मला तू नको आहे. When I am praying, I don't speak about the problem. When I am praying, give me this Bible. When I am praying, I am talking to God, what God has written in His Word. I am speaking the solution. I am speaking the Word of God. I am not speaking the problem. जेव्हा आपण प्रार्थना करतो प्रार्थना करताना काय करतो आपण परमेश्वराबरोबर बोलतो. परमेश्वराबरोबर जेव्हा आपण बोलतो पिता परमेश्वरबरोबर तर आपण वचन बोलतो. आपलं प्रॉब्लेम नाही.
समजलं ना? प्रार्थना वेगळी गोष्ट आहे. प्रार्थना काय? आपण देवाबरोबर, पिता परमेश्वर बरोबर, येशूबरोबर आपण वचनद्वारे प्रार्थना करतो. Praying is not one side, praying is two sides. प्रार्थना करायचं एक तर्फा नाही आहे, प्रार्थना करायचं दोन तर्फे आहेत. Jesus said, true worshippers will worship me in spirit and truth. परमेश्वर येशू काय बोलले की जेव्हा तुम्ही प्रार्थना करता कसं करणार? तुम्ही आत्म्यात आणि खऱ्यात प्रार्थना करणार. Spirit and truth. स्पिरिट आणि ट्रुथ म्हणजे काय? खरं आणि आत्मामध्ये तुम्ही प्रार्थना करा. ते काय? वचन आहे. So when you are praying, you are speaking to God through His written word, and God is speaking back to you through His written word. जेव्हा तुम्ही परमेश्वरवर प्रार्थना करता, येशूवर प्रार्थना करता, तुम्ही काय करता? बायबलद्वारा, वचनाद्वारा तुम्ही परमेश्वरबरोबर बोलता आणि तसंच तेच वचन जेव्हा तुम्ही वाचता परमेश्वर तुमच्या बरोबर बोलतात. So when Jesus at the night time he is praying means what? He is having relationship with the Father, and Father is giving revelation. Even though he studied the scriptures, Father through the Holy Spirit is giving him the revelation. That's why Jesus grew in wisdom. So because Jesus had the wisdom through the word, now when he faced the problem, he is not speaking about the problem to the Father, but he is speaking to the problem. जेव्हा परमेश्वर जे येशू एकटे जाऊन काय करायचे? प्रार्थना करायचे. ते प्रार्थना करताना कसं करायचे? वचनला घेऊन ते प्रार्थना करायचे. जेव्हा ते प्रार्थना करत होते तर पवित्र आत्मा त्यांना सगळं वचन जे आहे त्याच्यातलं रहस्य सांगायचे. ते रहस्य सांगून सांगून त्यांचं ज्ञान एवढं वाढला तर आपले जे येशू आहेत त्यांनी पण ज्ञानात वाढले. जेव्हा ते वाढले तर काय केले? ते प्रॉब्लेमला जाऊन सांगायचे, आज्ञा द्यायचे की हे तू आताच आता निघून जा प्रॉब्लेम. त्यांनी प्रार्थना नाही करत होते. प्रॉब्लेमला बघून त्यांनी कधी सांगितले नाही की अरे देवा पिता परमेश्वर आहे प्रॉब्लेमला दूर कर, असं नाही बोलले. त्यांनी काय बोलले? ते प्रॉब्लेमला आज्ञा दिले की तू निघून जा इथून. डोंगराला सरक म्हटले. का म्हणजे ते वचनात वाढून त्यांचं ज्ञान वाढलं म्हणून. आम्ही सगळं वचन आणि ज्ञान वाढलं आपलं तर आम्हीही हे कार्य करू शकतो असं ताई बोलतो. In the 23rd verse, Jesus is teaching how to say to the mountain. हे जे वचन आहे त्याच्यात परमेश्वर काय बोलतात की आपण डोंगराला कसं सांगायचं की तू माझ्या आयुष्यातून निघून जा. डोंगर म्हणजे काय? प्रॉब्लेमला आपण जाऊन सांगायचं, प्रार्थना नाही करायचं. परमेश्वरकडे जाऊन आपण प्रार्थनाबद्दल बोलायचं नाही आहे, प्रार्थनाबद्दल बोलायचं नाही आहे, प्रार्थनाला बोलायचं आहे. समजलं ना? Now, did Jesus say those who believe will do the same things I did? जेव्हा इथं येशू काय बोलले? जे कार्य मी केलेलं आहे ते तुम्ही करू शकता जे विश्वास करतात, हे असं बोललेलं आहे बायबलमध्ये. Correct? So Jesus is teaching us how to do what he does. How he opened the deaf ear, we can also open. How he healed the sick people, we also can sick. How he raised the dead, we can also raise. So Jesus is teaching, if you want to see what I am doing manifest in your life, then you also have to do what I do. What I do? When I see a problem, I don't speak about the problem, I speak to the problem. When I see a mountain, I don't speak about the mountain, but I speak to the mountain. आता येशू काय म्हटले आपल्याला की तुम्ही लोक जे कार्य मी केले, अंधल्याला डोळे दिले, लंगड्याला मी चालवलो आणि जे किवडा होता त्याचं कान उकलले गेले आणि जे लोक मेलेले होते त्यांना मी उठवलेलं आहे, असं कार्य तुम्ही करू शकता जर तुम्ही विश्वास ठेवला तर, असं म्हटले. त्याच्यानंतर ते काय बोलले? मी तुम्हाला शिकवतो हे कार्य कसं करायचं. कसं करायचं म्हणजे येशू काय करायचे? ते डोंगराला सांगायचे. डोंगराबद्दल प्रार्थना नाही करत होते, ते डोंगराला सांगायचे. तसं येशू म्हणतात की तुम्ही लोक डोंगराला बघितला, आपलं प्रॉब्लेमला बघितलं तर त्याला तुम्ही सांगा. तुम्ही त्याच्याबद्दल प्रार्थना नाही करायचा. प्रॉब्लेमला बघून आपण काय करतो? जाऊन प्रॉब्लेमला प्रार्थना करतो ना, येशू माझं हे प्रॉब्लेम आहे, येशू मला दे हे प्रॉब्लेम आहे, सॉल्व्ह कर. हे नाही करायचं आपल्याला. आपल्याला सांगायचं आहे डोंगराला, प्रॉब्लेमला. I'm going to read the 24th. We will come back to 23rd. But before that, I will again go back to 24th verse. In the 23rd verse, Jesus is teaching how to say. In the 24th verse, Jesus is teaching how to pray. आता 31 मध्ये काय म्हटलात? 21 मध्ये वचनात ते बोललात की 23 वचन मध्ये काय बोललात की तुम्ही पर्वत जे डोंगराला सांगायचं कसं हे शिकवलात. Speak to the problem. हां, तुम्ही डोंगराला जे सांगता ते. बट दुसरं वचन त्याचं खालचं वचन मध्ये काय दिलेलं आहे की तुम्ही प्रार्थना कसं करायचं ते पण शिकवलेलं आहे. I don't know how it is in the Marathi Bible. First, I will read it in the English. Okay. Therefore, I say unto you, what things soever you desire. See,
in the 23rd verse, he said, speak to the mountain, to the problem. But the 24th verse says, therefore I say unto you, what things soever you desire, when you pray, believe that you have received them and you shall have them. आता 31 Let her read. 24 वाचा. यास्तव्य Slowly. एक Repeat. एक शब्द. यास्तव्य मी तुम्हास सांगतो जे काही तुम्ही प्रार्थना Pratna. आता इथे येते प्रार्थना. In the previous verse, what? Say. In this verse, what? Pray. हा. आता पहिल्याच वचन मध्ये आपण काय बघितलं, 31वा वचन मध्ये काय होतं की तुम्ही डोंगराला सांगायचं. आणि इथं काय म्हणतात त्याचं नंतरचं वचन मध्ये, इथं प्रार्थना तुम्ही जे करता, प्रार्थना करून मागाल ते तुम्हाला मिळालेच आहे असा विश्वास धरा. म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. इथं काय म्हणतात येशू की तुम्ही जे प्रार्थना करता, इथं प्रार्थनाबद्दल सांगतात. त्याचं पहिल्याच ह्याच्यात काय म्हणत होते, तुम्ही डोंगराला सांगायचं, तिथं प्रार्थना नाही करायचं. डोंगराला बघून सांगायचं. परमेश्वर प्रार्थना कसं करायचं हे दुसरं वचनात सांगितलेलं आहे. Okay, in English Bible, when you pray, it says pray your desire. The word desire is there. Means, for example, if you desire healing, you speak, I am healed. If you desire prosperity, you speak prosperity. So, when you pray, you don't pray about the problem, but you speak about the solution. That's what 24th verse says. Therefore, I say unto you, what things soever you desire. दुसऱ्या वचनात काय आहे की तुम्ही जे मनात विचार करता, इच्छा धरता, जे तुम्ही इच्छा धरून तुम्ही प्रार्थना करता, तेव्हा तुम्ही प्रॉब्लेम बद्दल नाही सांगायचं आहे. तुम्ही सोल्युशन, हे जे त्याचं सोल्युशनला काय म्हणतात, एंड रिझल्ट, सोल्युशन, जे आता तुम्ही इच्छा ठेवला आणि ते सल्ला, प्रॉब्लेम ऑपोजिट टू प्रॉब्लेम. व्हॉट प्रॉब्लेमचं हे काय, सोल्युशनला काय म्हणता तुम्ही, answer what you say, answer, उत्तर. तुम्हाला ते उत्तर भेटलं. when there is a problem, you should not pray about the problem, you should speak to the problem. But when you pray, you are not supposed to speak about the problem, you are supposed to speak the answer of the prayer. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, आता तुम्ही पहिला वचनात काय केला, तुम्ही प्रॉब्लेमला बोलला की असं तू प्रॉब्लेम मला नको आहे. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा प्रॉब्लेम नाही बोलायचा आपल्याला. प्रार्थना करताना आपल्याला त्याचं उत्तर बोलायचं आहे. समजा आता मला घर पाहिजे, तर मी काय म्हणणार की देवा मला घर दे असं नाही म्हणणार, मी म्हणणार धन्यवाद देवा तू मला घर दिल्याबद्दल. म्हणजे त्याचं उत्तर. प्रार्थना करताना आपण उत्तर भेटला, आपल्याला ऑलरेडी हे भेटलेलं आहे असं आपण धन्यवाद देतो. बट जेव्हा आपण पहिल्या वचनमध्ये काय करतो, प्रॉब्लेमला आपण सांगतो की नको तू मला, माझ्या आयुष्यात हे प्रॉब्लेम मला नको आहे, त्याला आपण डायरेक्ट सांगतो. बट प्रार्थना करताना काय करतो, आपली इच्छा जे आहे ते मागत नाही, आपण धन्यवाद देतो की आपल्याला ऑलरेडी त्याचं उत्तर भेटलेलं आहे. समजलं, समजाले ना. So there are two things, one is praying, one is saying. तर दोन विषय आहेत, एक प्रार्थना करायचा, एक बोलायचं. When you face a problem, you are not supposed to pray about the problem, you are supposed to say to the problem. जेव्हा कुठलीही संकट असते, कुठलाही प्रॉब्लेम असते, कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यात टेन्शन जे असते, त्याला आपण प्रार्थना त्याचं बद्दल नाही करायचं, देवा मला हे प्रॉब्लेम आहे मला सॉल्व्ह कर असं नाही बोलायचं. आपण ते प्रॉब्लेमला सांगायचं, आज्ञा द्यायचं की मला प्रॉब्लेम तू नको आहेस, निघून जा माझ्या आयुष्यातून, असं आपण प्रॉब्लेमला सांगायचं. आणि प्रार्थना करताना काय सांगायचं, धन्यवाद देवा तू मला माझं उत्तर दिल्याबद्दल धन्यवाद. That's what in English Bible it's there. When you pray, pray your desire. And it says, believe that you have received it. So when you pray, remember two things. When you pray, you have to speak the desire. You should speak the answer and you have to thank God. It is already done. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, सांगता नाही, आता प्रार्थना करताना काय करता, दुसरं वचनमध्ये जसं प्रार्थना परमेश्वर बोललाय काय की तुमचं मनातलं जे इच्छा आहे ते बोला. आणि ते इच्छा बोलून तुम्ही काय सांगा, धन्यवाद प्रभू मला हे इच्छा माझं पूर्ण झालं असं मी तुला धन्यवाद देतो म्हणून प्रार्थना करायचं.
बट संकटला काय सांगायचं, प्रॉब्लेमला आणि जे कष्ट आहेत त्याला काय सांगायचं, आज्ञा द्यायचं की मला तू नको आहे. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Okay, I'll give an example. आता उदाहरण देतात ताई. There is one father and there is one son, एक वडील आहेत आणि एक मुलगा आहे. or mother and a son. एक आई किंवा एक आई आणि एक मुलगा आहे. So the mother is praying like this, my son is drinking. तर आई काय म्हणते मुलग्याला, माझा मुलगा दारू प्यालाय. Everything he is earning is going on drinks. हे जे काही पितो कमवतो सगळं दारूच जायला, असं आई प्रार्थना Somebody is करायला. telling, oh, that's my problem. हे ताई म्हणाला. I do not know more. No, what- she I has- did not point she there. has that. I did not point anybody. I am in general only saying. म्हणजे हे तुमच्याबद्दल नाही बोलतात, उदाहरण देतात. Okay, okay. ते फक्त एक उदाहरण देतात. Now, mother is praying. आई असं प्रार्थना करायला. So son is drinking, wasting the money, not bringing, having all bad friends. मुलगा काय करायला, दारू प्यालाय, पैसा सगळं उडवून आलाय आणि खूप काय त्याचं वाईट वागणं आहे. Now is this a big mountain for the mother? आता आईला हे मोठा डोंगर आहे. Every day these fellows come drunk, दररोज तो येतो आणि दारू पितो. going and earning, and then not only that money, the money at house also he's taking and going. जेवढं पैसा तो कमवून आहे तो पितोस, बट घरातलाही पैसा घेऊन तो दारू पितो And then fighting with everybody at home. आणि घरात सगळ्याकडे भांडण, Every day fight, दररोज भांडण, no peace. घरात शांती नाही. And then he has all those friends. They, even if he wants to change, they won't allow him to change. त्याला बदली करायचं आहे स्वतःला, बट त्याचे काय मित्र त्याला सोडत नाही बदलाला. Now is the mother facing a big mountain? आता का आई मोठा एक डोंगरला बघते, प्रॉब्लेमला बघते, It मोठा looks प्रॉब्लेम. like this boy will change or what? आईला काय वाटतं, हे कधी आयुष्यात बदलेल काय माझा मुलगा, असं आईला When वाटतं. will what do you say? When will freedom come in our house? आमचं आयुष्यात आजादी कधी भेटेल आपल्याला, हे सगळं Peace comes in our house. शांती आणि आजादी हे सगळ्याकडून आपल्याला मुक्ती कधी भेटेल, So हे the mother सगळं. is facing a big mountain, आता आईला हे मोठा डोंगर आहे and he is wasting the money also. आणि तो पैसाही वेस्ट करायला. Already there is so much of loan. पहिलाही कर्जा खूप आहेत. Now the mother is praying. आता आई प्रार्थना करायला. How is the mother praying? आई कसं प्रार्थना करायला? About the mountain? आई प्रार्थना ते डोंगराबद्दल करायला काय, My Lord, my son is drinking. देवा माझा मुलगा दारू प्यालाय, Lord, my son is not listening. देवा येशू माझा मुलगा माझं काहीच ऐकत नाही, Lord, please hear my prayers. देवा प्लीज तू माझा प्रार्थना ऐकून Lord, घे, please touch his life. त्याला प्लीज तू स्पर्श कर, He's not listening. तो काही ऐकत नाही He's आहे. wasting the money. तो सगळं काय पैसा I घालून don't know दिला, what to do. मला काही समजत नाही, आता मी काय करू. Now, are you speaking about the problem? आता तुम्ही हे प्रॉब्लेम, हे डोंगराबद्दल बोलायला ना, हे प्रॉब्लेम बद्दल बोलायला काय. Is your prayer speaking about the solution? Is your prayer filled about complaints? आता हे जे तुमची प्रार्थना आहे, तुम्ही ह्याचं उत्तर नाही सांगत आहे की माझं हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं म्हणून प्रार्थना नाही करता. तुम्ही प्रार्थना काय करायला, सगळं काय हे चुकते ते चुकते, तो दारू पितो, असं तुम्ही कुरकुर करायला. Because somebody said, if you cry and pray, God will see your tears and answer your prayers. काय तर लोक म्हटले की तू किती किती रडून रडून प्रार्थना करशील देवाकडं तर देव तुझं प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. So, how many of you mothers, when your child cry and in tears and hungry, only then you give food? आता जे आई आहे इथं सगळे, मुलगा येतो आणि खूप रडून जेवण मागतो, मला जेवायला दे ग, You तेव्हा cry, तुम्ही जेवण only देता? then I will give, otherwise आणि तुम्ही no food. म्हणता रड, अजून जरा रड, गुडनेट टेक आणि रड आणि मी तेव्हा तुला जेवण देतो If you म्हणता. see one neighbor, one mother is there, the baby is crying, mommy hungry, hungry, and she is eating all the food and she is telling you cry. Only then I'll give. तुम्ही बाजूचं एक घरात बघता की तुम्ही बघाला की ती पोट भरून खायले आणि मुलगा रडतोय, भूक लागले आणि ती म्हणते अजून रड असं म्हणते काय कुठली आई. You will call that mother what mother she is. काय आई आहे असं तुम्ही म्हणणार ना की ती स्वतः खायले, बट ते बाळाला रडू देते आणि म्हणते अजून रड, असं तुम्ही काय म्हणणार, किती वाईट आई आहे. You will say, no, what kind of mother she is, not giving, see how she's eating everything and not keeping anything for the children. हे कसली आई आहे, स्वतः खायले बट रडू, ते बाळाला म्हणते रड म्हणते, हे कसली आहे असं तुम्ही म्हणणार की नाही. But that's how we see God. आपण देवाला तसंच बघतो. God is sitting there happily, but we have to cry, only then he will answer. आम्ही देवाला कसं बघतो की देव आनंदी तिथं स्वर्गात बसलाय आणि आम्हाला सगळं म्हणतो रडा अजून रडा असं म्हणतो I देव. had to cry and speak the problem, only then I had to shake the heaven and then God will answer. आम्ही सगळं काय विचार करतो की देवाचा आपल्याला उपवास ठेवा आणि रडा आणि खूप काय करा आणि त्याचं ना स्वर्गाला जरा हलवा
असं असं हलवल्यानंतर देव म्हणणार की हा आत्ता मी जरा उत्तर बघतो काय करू, असं तुम्ही विचार करता ना देवाबद्दल. Did Jesus say that? येशू असं बोललाय काय, असं केलं तरच तुमची प्रार्थना ऐकतो परमेश्वर म्हणून? Did Jesus tell you to speak about the problem, about the situation, about the mountain? येशू म्हटलं काय तुम्ही तुमचं डोंगर बद्दल, तुमचं प्रॉब्लेम बद्दल, तुमचं टेन्शन बद्दल येऊन प्रार्थना करा असं बोललेलं आहे काय? वचनात असं बोललेलं आहे काय? Jesus said, do not pray about the problem, speak to the problem. येशू काय म्हटला की तुम्ही प्रॉब्लेम जे आहे त्याच्याबद्दल प्रार्थना नको करा, तुम्ही प्रॉब्लेमला बोला. संकटला आपण बोलायचं, त्याच्याबद्दल प्रार्थना नाही करायचं. But when you pray, don't pray the problem, pray the answer. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता येशूकडे जाऊन, तेव्हा तुम्ही हे बोलायचं की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय आणि मला उत्तर भेटलाय आणि ह्याच्यासाठी मी तुला धन्यवाद देतो. जसं आता तुम्ही कुणीही ती आई काय जाऊन म्हणेल, धन्यवाद देवा येशू, माझा मुलगा दारू प्यायचा बंद केला. You said that I believe that he stopped drinking. I am telling, when you see your son come drunk, say thank you Jesus, he's drunk the blood of Jesus. जेव्हा पण तुमचं कुणाचाही ते आई जेव्हा बोलते तर ती काय बोलायला पाहिजे? दारू पिऊन आल्यानंतर अरे देवा तू दारू पिऊन आला असं नाही बोलायचं. आपल्याला काय बोलायचं आहे? धन्यवाद येशू, हे जे पिल्लेलं आहे हे तुझं रक्त आहे असं बोलायला पाहिजे. Thank you Jesus that I see him drinking the blood of Jesus. धन्यवाद देवा, मी बघाले की तो आता येशूचं रक्त पिल्लेलं आहे. Thank you Jesus, my son is a man of God. धन्यवाद येशू, माझं जे मुलगा आहे तो देवाचा मुलगा आहे. Thank you Jesus. If he's saying gali words and he is fighting, say thank you Jesus, he is preaching the gospel. जेव्हा तो शिवी घालतो, जेव्हा तो भांडतो, तेव्हा म्हणायचं धन्यवाद येशू, तो वचन बोलायलाय, तो जाऊन देवाचं वचन सगळीकडे प्रचार करायलाय असं आपण बोलायचं. शिव्या द्यायलाय, बट आपण बोलायचं काय की धन्यवाद येशू, तो वचनला प्रचार करायलाय सगळीकडे जाऊन. If he is he bashing somebody, say thank you Jesus, he is bashing the kingdom of darkness and destroying all the works of the devil. जेव्हा तो घरी कुणाला मारायला गेला तर आपण बोलायचं धन्यवाद येशू, तो कुणाला मारायला? शैतानाला मारायला आणि शैतानचं राज्याचं ध्वंस करायला. You should speak to that spirit of addiction, spirit of unbelief. That's Bible says the God of this world has blinded our eyes from receiving the truth. That spirit that is blinding his spiritual eyes, the spirit that is blinding, giving him unbelief, speak to the problem. What did Jesus say? Speak to येशू काय बोलले की तुम्ही जे आत्मा आहे ते आत्मा जे त्याला त्रास द्यायला, दारू पियाचा आत्मा, दारूचं जे सवय लावलेला आत्मा आहे आणि जे आत्मा दुसरे सगळे लोकांना येशूत याचं नाही म्हणून आणला केलेला आहे, हे जगाचा जे देव आहे ते कोण आहे? शैतान आहे. आणि तो काय केला? सगळ्यांचे डोळे आंधळे करून टाकले की तो येशूला जाणायचं नाही म्हणून, येशूवर संबंध ठेवायचं नाही म्हणून. आम्ही ते आत्माला आज्ञा द्यायचं की तू निघून जा माझ्या मुलग्याच्या आयुष्यात. So whenever you face a problem, you should do two things. One is you have to speak to the problem. Second is you have to pray the answer. जेव्हा पण कुणालाही कुठलाही विषयावरती एक प्रॉब्लेम असला, संकट असला, तर आपण काय करायचं? दोन विषय करायचं. एक काय करायचं? ते प्रॉब्लेम ते डोंगराला आपण सांगायचं, प्रार्थना नाही करायचं, सांगायचं की तू निघून जा माझ्या आयुष्यातून. जसं आपण म्हटलो की ते दारूचं आत्माला आपण काय आज्ञा दिलो की दारू पियाचं जे आत्मा आहे तो माझा मुलग्याचा आतून निघून जा असं त्याला आज्ञा द्यायचं. दुसरं काय करायचं? आपण प्रार्थना कसं देवाकडे करायचं? धन्यवाद देवा की माझा मुलगा आता बरं झालेला आहे, तो जाऊन वचन प्रचार करतो, तो देवाचा मुलगा आहे म्हणून. So remember again, whenever you face a problem, whenever you face a mountain, you have to do two things. One is you have to say and the other is you have to pray. One is you have to say and the other is you have to pray. जेव्हा पण आपल्याला संकट किंवा कुठलीही प्रॉब्लेम आला तर दोन विषय आपल्याला करायचा. एक आपल्याला ते प्रॉब्लेमला बघून सांगायचं आहे, दुसरं आपल्याला प्रार्थना करायचं की आपलं उत्तर भेटला म्हणून प्रार्थना करायचं. So when you say, you tell the problem to be uprooted, you tell the problem to leave, you tell the mountain to be uprooted and to be cast into the sea. When you say, when you pray, जेव्हा तुम्ही सांगता तर तुम्ही काय सांगायला पाहिजे? प्रॉब्लेमला जसं आपण म्हणतो डोंगर तो उखडून जा आणि समुद्रात जाऊन पड, असं आपण प्रॉब्लेमला काय म्हणतो? तू माझ्या आयुष्यातून हे प्रॉब्लेम तू आत्ता मी तुला आज्ञा देते, तू निघून जा असं आपण सांगायचं. When you pray, two things. One is you have to pray the answer. Two is you have to thank God
that it is done. हां, जेव्हा आपण प्रार्थना करतो, हे सांगणं बदल झालं. 2 करायचं आपल्याला, एक सांगायचं पर्वत डोंगराला, दुसरं काय करायचं आपल्याला, आपण जेव्हा प्रार्थना करतो तर प्रार्थनामध्ये काय करायचं, आपल्याला ह्याचं उत्तर भेटला हे पहिला धन्यवाद द्यायचा प्रभूला. Praise the Lord. Praise the Lord. And whenever you pray the answer, you have to use the scripture. जेव्हा पण तुम्ही उत्तर जे दुसरं आहे, दुसरं काय प्रार्थना करता तर कसं करायचं, वचनाद्वारे करायचं. For example, the boy is drunk. What you're saying, my son is drinking the blood of Jesus. It's a scripture. आता आपण काय बोलतो, माझं आता उत्तर आपल्याला बोलायचं, आपल्याला दुसरं काय प्रार्थना करतो ना, दुसरं एक सांगतो, दुसरं आपण प्रार्थना करतो. प्रार्थनेत काय वचनाद्वारे काय बोलतो की माझं मुलगा येशूचा रक्त पितोय असं आपण सांगायचं. When you see your son or daughter or whoever, husband fighting, what you're going to say? Open your mouth and say, Spirit of the Lord Jesus is upon my son. My God himself has anointed him to preach the gospel. तर आपण जेव्हा पण कुणालाही बघतो, नवऱ्याला की मुलग्याला मुलगीला भांडतात, तर आपण तेव्हा काय बोलायचं, धन्यवाद येशू, माझा मुलगा किंवा मुलगी किंवा नवऱ्यावरती पवित्र आत्मा आहे. पवित्र आत्मा आहे, याच्यानं काय होते, आता हे जाऊन देवाचा वचनाचा प्रचार करतील. My son is the body of Christ. Satan, sickness, alcohol has no power over him. My son is the body of Christ. Satan, sickness, alcohol has no power over him. माझं मुलगा जे आहे ते येशूचा देह आहे. कोण? माझं मुलगा येशूचा देह आहे. त्याच्यासाठी शैतान, दारू, व्यसन, कुठलाही वस्तू माझं मुलग्यात नाही आहे. So whenever you pray, you should speak the word of God and you have to thank God it is done. जेव्हा पण आपण प्रार्थना करतो तर प्रार्थना कसं करायचं, वचनाला घेऊन प्रार्थना करायचं आणि प्रभूला धन्यवाद द्यायचं की मला ऑलरेडी हे उत्तर भेटलेलं आहे म्हणून. You should never pray about the problem. You should never tell God, my son is not doing this, this is not happening, my husband is not earning, I don't have money. Never speak the problem. हां, जेव्हा पण आपण देवाकडे जातो आणि प्रार्थना करतो तर आपण आत्तापर्यंत कसं करत होतो की मला हे हाय प्रॉब्लेम, ते झालं, असं नाही बोलायचं. देवाला कधीही प्रार्थना करताना जाऊन आपण आपलं प्रॉब्लेम नाही सांगायचं की मला पैसे नाही आहे, माझा नवरा मारतो किंवा दारू पितो. हे आपण देवाकडे जाऊन आपलं प्रॉब्लेम नाही सांगायचं. Because Proverbs 18:21 says, life and death is in the power of my tongue. नीती स्तोत्रमध्ये काय बोललेलं आहे की 18:21 मध्ये बोललेलं आहे की तुमचं जीवनाचं आणि मरणाची शक्ती आहे. तुम्ही जे बोलणार त्याचं प्रकार होईल. याच्यासाठी आपण जेव्हा बोलतो विचार करून बोलावं लागेल. आपण असं बोलायचं नाही. म्हणून नीती स्तोत्रमध्ये काय आहे, 18 मध्ये बोललेलं आहे की तुमचं हे जीभ जे बोलता त्याच्या जीवन आणि मरणाची शक्ती आहे. So when I speak about the problem, am I speaking life or death? आता जेव्हा मी प्रॉब्लेम बोलतो, देवाला जाऊन आपण प्रॉब्लेम बोलतो, तर आपण काय बोलायला, मरणाबद्दल बोलायला का जीवनाबद्दल? आपण बोलायला काय, मरणाबद्दल, हो की नाही? Okay, another 5 minutes. Okay, pay attention. I'm going to call and you are going to do what learned now. You are going to speak to the mountain and you are going to pray the solution and you are going to see healings happening through your hand. आता फक्त 5 मिनिट वचन आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांना बघणार की तुमच्या हातानं तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तर कसं तुम्ही येशूसारखं एकट्याला भला चंगाई देऊ शकता. म्हणजे ते स्वस्थ होईल. कुठलाही दुखणं असलं ना, तुमची फक्त तुम्ही हात ठेवून ते डोंगराला जेव्हा तुम्ही बोलता की निघून जा, तर ते माणूस कसं बरं होते हे तुम्ही स्वतः आता पाहणार. Are you ready? तुम्ही रेडी आहे काय? Yes. Now, is it only a practical or it is or Jesus teaching us? Jesus teaching us that what he did, those who believe also will do the same and greater things than Jesus. येशू काय बोललेलं आहे की तुम्ही ते कार्य करणार जे मी केलेलं आहे, याच्यापेक्षाही भारी कार्य तुम्ही करणार. हे आता ताई तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवणार. म्हणजे तुम्ही बघणार की हां, आम्ही पण करू शकतो. येशू काय काय कार्य केला ते आम्ही करू शकतो. हे फक्त बोलण्यात नाही आहे, हे तुम्हाला दाखवणार कसं होईल म्हणून. Are you ready? तुम्ही रेडी आहे का? Before we start, last one, and again we are going to see the 23 verse. Listen carefully, listen attentively, and whatever we are studying, we are going to see Holy Spirit demonstrating here. 23. आता आपण परत 23 वचनला जाणार आणि हे 23व्या वचनमध्ये बघणार की आपल्याला परमेश्वर काय बोलतात. त्याच्या अगोदर ताई आपल्याला दाखवणार आता की आपण कसं प्रार्थना नाही बोलून कसं होईल हे बघणार. Okay, now see this. For verily I say unto you that whosoever shall say unto this mountain, be thou removed
and be cast into the sea, and shall not doubt in his heart, but shall believe that those things which he says shall come to pass. वाचत आहे. मी तुम्हास लक्ष देऊन ऐका. मी तुम्हास खचित सांगतो, जो कोणी या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात संशय न धरिता आपण म्हणतो ते घडेल असा विश्वास धरेल त्याचे ते घडून येईल. Praise God. So he shall have whatever he says. तर याच्यात काय आहे की तू काय बोलनेल ते घडून येईल असं बोलत ना. Say that I shall have whatever I say. असं बोला की I shall have whatever I say. Read that last line. तेच लास्ट लाईन वाचा. आपण म्हणतो ते घडेल असा विश्वास धरेल त्याचे ते घडून येईल. So big, huh? What I say is what I have. मी जे सांगतो ते माझ्याकडे आहे. Correct? What I say is what I have. मी जे सांगणार ते माझ्याकडे आहे. Did Jesus say that? असं बोललेलं आहे ना वचनात. Correct. If I say my son is drinking, what will I have? जर मी बोललो माझा मुलगा दारू पिते तर माझ्याकडे काय राहणार? तेच राहणार ना, दारूच पिणार. My husband doesn't go to work at all. जर मी बोललो माझा नवरा कामाला जातच नाही म्हणजे मी जे बोललो ते होणार. My children, they don't pray at all. माझा मुलगा काय प्रार्थनेत येतच नाही हो. What you say is what you have. जे तुम्ही बोलाला तेच तुमच्याकडे राहणार. So all these days we are praying but we are speaking the problem. आम्ही काय करतो जाऊन माझं हे प्रॉब्लेम आहे, माझा असं नवरा दारू पितो, माझा मुलगा प्रार्थनेत येत नाही. आम्ही जे बोलाले तेच आमच्याकडे आहे. इथं काय लिहिलेलं आहे? जे तुम्ही बोलता ते तुमच्या बरोबर होईल, घडेल. राईट. इथं काय आहे? जे तुम्ही सांगणार तसंच तुमचं बरोबर घडेल. तर तुम्ही जे बोलाला दारू पिणार तर दारू प्यायला, अभ्यास करत नाही तर अभ्यास करत नाही मुलं, है ना. So what is Jesus telling us? तर येशू आपल्याला काय म्हणतात? You can do the same things I did. तू सगळं काय करू शकता जे मी केलेलं आहे. I never spoke the problem when I saw the problem. येशू काय म्हणतात? जेव्हाही ते डोंगराला बघितले, कुठलाही संकटला बघितले, त्यांनी ते संकटला बघून प्रार्थना नाही केल्या त्याच्याबद्दल. When Jesus saw a blind man, he did not say you are blind. ते ज्यानं आणल्याला बघितले येशू त्याला बघून नाही बोलले की तू आणला आहेस असं नाही बोलले. ते He did not say Father, he is blind. ते नाही बोलले की येशू बघ तो आणला आहे, प्रार्थना करायला नाही लागले तिथे. Jesus never spoke the problem. येशूनी कधीही आपलं तोंडानं त्यांनी कुठलाही प्रॉब्लेमचं बद्दल नाही बोलले. He spoke to the problem. त्यांनी प्रॉब्लेमला बोले तू आणला आहेस नाही तसं नाही बोले. ते काय बोले? तू बरा हो. He said receive sight. तुझं डोळे बरं होऊ दे. म्हणजे त्यांच्या तोंडातून फक्त काय याचा उत्तर याचा. परमेश्वर काय बोलायचं? येशू फक्त उत्तर. ते कधी प्रॉब्लेम बोललेच नाही. Now, when there was a storm, when Jesus was traveling in the boat, जेव्हा ते नावात जात होते तेव्हा मोठा वादळ आला, ते माहिती आहे ना. Jesus did not say, Father, stop the storm. He did not say that. येशूने बोले येशू हे पिता परमेश्वरा वादळ आलंय त्याला थांबव असं नाही बोलले. Jesus did not say, oh, see how big the storm is. अरे बघा किती मोठा वादळ आहे असं बोलले नाही. He did not say how big the waves are. किती मोठा वादळ आलंय, किती पाणी सगळं आत आला असं ते नाही बोलले. घाबरले नाही ते. Jesus did not speak about the problem. येशू प्रॉब्लेम बद्दल बोललेच नाही. What did Jesus say? He spoke to the sea and said, be still. त्यांनी काय बोलले? डायरेक्ट त्यांनी समुद्राला बघितल्याने म्हटले शांत हो. He did not speak the problem. He spoke the solution. त्यांनी कधीही प्रॉब्लेम बद्दल नाही बोलले, त्यांनी उत्तर बोलले की शांत हो. मला उत्तर काय पाहिजे? शांत हो. तर समुद्राला शांत हो बोले, घाबरले नाही. When we have problem, do we speak the solution or we speak about the problem? जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम असतो आपण काय करतो? प्रॉब्लेम बद्दल बोलतो. प्रॉब्लेमचं विषय मध्येच बोलत असतो. प्रॉब्लेम आहे, हे झालं ते झालं असं प्रॉब्लेम बद्दल बोलतो. बट आपल्याला प्रॉब्लेम बद्दल नाही बोलायचं, प्रॉब्लेमला बोलायचं की निघून जाय. But what did Jesus say? You will do the same things I did. येशू काय बोलले की सगळे काय जे कोणी माझ्यावर विश्वास ठेवेल तो सगळं करणार जे मी केलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षाही भारी करेल. If Jesus spoke to the storm, we can also speak to the storm. आता जर येशूने समुद्राला बोलला, वादळला बोला शांत हो,
तर आम्हीही बोलू शकतो वादळला, समुद्राला शांत हो. We saw no whosoever. कोणीही. We saw right. Whosoever say to this mountain. येशू काय बोले? कुणीही. तर अगर येशू बोला समुद्राला थांब, शांत हो, तर आम्ही कुणीही समुद्राला बोललो की शांत हो, तर ते शांत व्हायला पाहिजे. Jesus did not say only some people have the gift. He said anyone who believes. येशू नाही बोलला की थोडे प्रीचर, थोडे पास्टर, फक्त एवढे लोकच बोलले तर होईल, असं नाही बोलले. जे कोणी माझ्यावरती विश्वास ठेवणार, जे कोणी, तुम्ही असो, मी असो, हे ताई असो, कुणीही बोलला विश्वास ठेवून, तर ते कार्य होईल. So are you going to imitate Jesus? आता तुम्ही सगळे येशू सारखं करणार? Even though the problem looks big, like a mountain. खूप मोठा आपल्या लाईफमध्ये काय कष्ट असला, प्रॉब्लेम आला तरी Will you say about the mountain? तुम्ही ते पर्वत, हे काय ते डोंगराला बोलणार का त्याचं बदल बोलणार? If you are going to say about the problem, what you say is what you have. जर तुम्ही ते प्रॉब्लेम बदल बोलत असला तर काय होणार? तुम्ही जे बोलणार ते तुमच्याकडे राहणार. You read right. What you say is what you have. जसं तुम्ही बोलणार तसं तुमच्या बरोबर घडेल, असं लिहिलेलं आहे ना So वचनात. if you say I am diabetics, what you will have? जर तुम्ही खूप बोलत असला की मला डायबिटीज आहे, मला डायबिटीज आहे, तर तुम्हाला Sugar. काय राहणार? Chakra, what you say? डायबिटीज okay. शुगर आहे, डायबिटीज आहे म्हणून एक माणूस बोलत असला तर त्याला काय असणार? डायबिटीज आणि शुगर असणार. You say I am old. मी जर अरे बाबा मी असं तर वय झाले, माझं My वय legs झालंय, no, I'm माझं old. No, पाय all the bones have gone. मी वय झाले म्हणून बघा माझं पाय दुखते, माझं हे दुखते म्हणून. What you say is what you have. जे तुम्ही बोलणार ते तुमच्या बरोबर घडेल. If you say I am strong, जर तुम्ही बोला मी महान, खूप घट्ट my बलवान legs आहे, बलवान my legs आहे, are strong. माझं पाय खूप बलवान आहे, What you say is what you have. जे तुम्ही बोलणार ते तुमच्या बरोबर I होणार. can't remember scriptures. मला काही वचन आठवण नसते. What you say is what you have. जे तुम्ही बोलाला तसंच होणार तुमच्या बरोबर. If you say I have the mind of Christ, जर तुम्ही बोला मला परमेश्वर येशू सारखा मन आहे, Holy आणि Spirit has given me good memory. पवित्र आत्माने मला खूप काय ज्ञान आणि He is teaching me the truth. त्यांनी मला रहस्य सत्य शिकवायलात. What you say is what you have. जे तुम्ही बोलाला ते तुमच्या बरोबर होणार. My family no peace. माझं घरात ना शांतीच नाही आहे. What you say is what you have. जे तुम्ही बोलाला तसंच होईल. Jesus said that. येशू बोलत नाही तर Read that वचनात बोलत. 23rd. परत वाचा. मी तुम्हास खचित सांगतो, खचित सांगतो, जो कोणी या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात संशय न धरिता आपण म्हणतो ते घडेल असा विश्वास धरील त्याचे ते घडून येईल. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Now it's time of demonstration. आता आपण तुम्हाला दाखवणार की कसं वचनाद्वारे. हा घ्या ना. Jesus said, you will do the same things he did. येशू काय म्हटला? तुम्ही ते सगळं काय करणार जे येशू केलेलं आहे. Jesus did not only say you will do the same things. He also is taught us now how to do what he did. हा, आता येशू एवढंच नाही बोले की तू सगळं कार्य करशील जे मी केलं, बट ते काय म्हणतात मी तुला शिकवलेलं आहे आता की कसं करायचं. Who's going to come first, not for healing, but who's going to come to first learn how to heal the sick in the name of Jesus. याच्यामध्ये कोण पहिला येणार? ज्यांनी प्रार्थना करून घ्यायसाठी नाही, प्रार्थना कसं करायचं म्हणजे शिकायचं. कोण शिकायसाठी येतात? येणार? तुम्हाला शिकायचं या या ना. You will come, I know, 100%. I want others to give chance. या एकदम. You are already doing. Tell her, you are already doing. तुम्ही खूप काय करायला चिंता नको करा. हां, Okay. Sister, come. Okay, what pain you have? Ask her. तुम्हाला काय दुखायलाय काय? कुठं काय? वीकनेस फार. You are feeling now weakness? आता वीकनेस वाटते तुम्हाला? नाही, थोडस असं नाही का, मला असं नाही का मोकळीक वाटते की खरंच मी देवामध्ये जास्त आले, असं नाही का, असं वाटायला. अच्छा, तुम्ही देवात जास्ती आले म्हणाला. तुम्हाला काय त्रास नाही आहे ना शरीरात? असं थरथर That is परमेश्वर अनॉइंटिंग. ठीक आहे. आपण दुसऱ्याला भीती वाटायला काय? ऑलवेज. अच्छा, तिला अच्छा. Okay. I'll call you. You sit here, I'll call you. Anybody with pain? कुणाला आता सध्याला कुठं दुखते काय? दुखालय? हां, या.
First one person, then another person. Come. इथे या. One. Okay. What pain you have? तुम्हाला कुठं दुखालंय? इथं मान. It's pricking in this part, she's telling. इथं Okay. दुखते. Now, does the Bible say बायबल सांगतो का when you pray जेव्हा तुम्ही प्रार्थना about the करता problem, प्रॉब्लेम बद्दल प्रार्थना करताना the problem will go? प्रॉब्लेम जाते म्हणून बायबल सांगते का प्रार्थना तुम्ही प्रॉब्लेम बद्दल प्रार्थना She करता? understood. हां, Thank you. thank Okay. God. Now, are we going to pray for her? आता आम्ही हिच्यासाठी प्रार्थना करणार काय? So what we are going to do? We are going to say to the problem. Yeah, she's going to आदेश means that's what she's going Say. to give say. Yeah. Okay, when she's speaking, take your mic and just Okay. Yeah. wait. मी बोलते जोरात. नाही No. You close your eyes. Don't worry. Close your eyes. हां डोळे बंद कर. Hold the sister's hand. हे ताईचा हात पकडा असं Believe विश्वास करा Jesus is in you येशू तुमच्यात आहे म्हणून विश्वास करा. and your hands are anointed. तुमच्या हातात अभिषिक्त हात आहेत असं विश्वास करा. As you're holding this sister's hand, असं जसं आता तुम्ही ताईचा हात पकडलेला the आहे power of God परमेश्वरचा अभिषेक is flowing through your hand. ती तुमच्या हाताद्वारे त्यांच्यात जायला. And say this. आता बोला In the name of Jesus, येशूच्या नावात येशूच्या नावात I speak to you. मी तुला सांगतो मी तुला सांगतो You neck pain, तू गला दुख तू गळा दुख every pain in the body, सगळं काही दुख सगळं काही दुःख शरीरातलं every infirmity, सगळं काय त्रास सगळं काही त्रास every spirit of infirmity दुःखाचं जे आत्मा आहे ते दुःखाचा जे आत्मा आहे be uprooted from the root आता तू उखाडून जा आता तू उकडून जा and be cast into the sea. समुद्रात जाऊन पड. समुद्रात जाऊन पड. I command मी तुला आदेश देतो मी तुला आदेश देतो every pain, सगळं दुःख सगळं दुःख every infirmity, सगळं काय त्रास सगळं काही त्रास leave her body now. आत्ताच्या आत्ता हिचं शरीर सोडून जा. आत्ताच्या आत्ता ह्यांचं शरीर सोडून जा. Come out now आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. आत्ताच्या आत्ता बाहेर निघ in Jesus' name. येशूचं नाव येशूच्या नावात आमेन. Receive, येशूच्या नावात तू घे. येशूच्या नावात तू घे receive your healing. तुझे चंगाई घे. चंगाई येशूच्या नावात चंगाई घे. You are completely healed आता तू बरी झालेली आहेस आता तू बरी झालेली आहेस by the wounds of Jesus. येशूचं फटके खाण्यानं. येशूच्या फटके खाल्ल्यानं. Thank you, Jesus. थँक्यू. थँक्यू Thank you, जीसस. Jesus. थँक्यू Thank you, येशू. Jesus. Thank you, Keep thanking. Jesus. Keep Thank you, thanking. Jesus. Thank you, Because when you Jesus. pray, Thank you, you Jesus. believe that it is done. Jesus. Thank you, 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 Jesus. It's God's power flowing through your hands as Thank you you, are thanking. Jesus. जसं तुम्ही आता Thank प्रार्थना you, करायला Jesus. तुमच्या हातानं परमेश्वरचा अभिषिक्त शक्ती त्यांच्या द्वारा तुमच्या हाताद्वारे Thank you, त्यांच्यात जायला. Jesus. Thank you, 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 Jesus. Thank Amen. you, Jesus. Amen. Okay. Move your neck. Tell her. गला मान जरा फिरवा असं तिकडं इकडं तिकडं. आता कसं वाटलंय? बरं थोडं वाटायला बरं वाटते. बरं वाटलं पूर्ण बरं वाटलंय? हा अजिबात दुखीना ना आता? नाही दुखेना. बोला दुखाले काय? नाही अजिबात Move नाही. nicely. Move. छान असं फिरवा. Hold. I will move. मान फिरवा. हा असं फिरवायचं. आता वाले त्रास नाही. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. असं फिरवायचं. बघायचं ना नंतर. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Okay. Now two people going to pray. Wait. One more person. Come. Who wants to learn? Come. ज्याला शिकायचं आदेश देतो. Come. You also come. तुम्ही पण या. You hold her hand. तुम्हाला पण बोलवणार तुम्हाला पण या. You hold her hand. You hold her hand. You're going to pray, right? You hold her तुम्ही हिला hand. प्रार्थना करायला राईट तर You hold तिचा her हात hand. पकडा. You hold her hand. तुम्ही तिचा हात पकडा. One more person who has pain. Come. कुणाला त्रास आणि दुःख आहे अंगात कुठं तर Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Hallelujah. हालेलुया. Okay. Close your eyes. डोळे बंद करा. So those who are going to pray, are you going to pray? ज्यांनी आता प्रार्थना करणार आहे ते प्रार्थना करणार आहेत.
नाही. ओके. Going to दे गोइंग टू टेल. say. Very say. good. You all have picked up very fast. You have to turn. You sit there. ओके. ओके. Okay. Close your eyes डोळे बंद करा. and see Jesus on the cross. येशूला क्रॉसवरती बघा. He took your sickness on his body, त्यांनी तुमचं सगळं काय दुखणं त्रास सगळं काय क्रॉसवरती घेतलेलं आहे. and by his wounds you are completely healed. त्यांचं फटके खाण्यानं तुम्ही ऑलरेडी बरं झालेलं आहे. Now say this in the name of Jesus. आता बोला येशूच्या नावात I speak to you. मी तुला सांगतो Every pain, सगळं काय दुःख every sickness, सगळं काय त्रास every spirit of infirmity, आत्मा दर्द का आत्मा. हा दुःखाचा आत्मा I speak to you मी तुला सांगतो right now. आत्ताच्या आत्ता Be uprooted from the root आता हिथून तू बाहेर निघ and be cast into the sea. समुद्रात जाऊन पड. I command मी तुला आदेश देतो every pain, सगळं काय दुःख every infirmity, सगळं काय त्रास come out. आताच्या आता बाहेर निघ. Come out now. आताच्या आता बाहेर निघ In Jesus' name. येशूचं नावात. Life of Jesus येशूचं जीवन is flowing into you now. आता तुमचं आत प्रवाह आलंय त्याचं येशूचं जीवनाचं. Life of Jesus येशूचं जीवन is flowing into you now. आता तुमचं आत प्रवाह आलंय त्यांचं. Say properly. प्रवाह मीन्स फ्लोईंग. Say slowly, one by one. येशूचं जीवन तुमचं आत प्रवाह वाले. Keep saying that. ते बोलत जावा. येशूचं जीवन Keep saying. You keep saying. येशूचं जीवन तुमचं आत प्रवाह होते. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह आले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह आले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह आले. येशूचं जीवन तुमच्या आत Keep it down. प्रवाह होते. बोला बोला. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह होते. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह होते. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह होते. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह आले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह आले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह वाले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह वाले. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह वाले. येशूचं जीवन तुमच्यात प्रवाह वाले. येशूचं जीवन येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह वाले. प्रवाह वाले. प्रवाह व्हायले. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह वाले. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह वाले. येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह वाले. येशू येशूचं जीवन तुमच्यात तुमच्या आत प्रवाह वाले.
येशूचं जीवन तुमच्या आत प्रवाह व्हायले. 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 प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. What was the pain you had? काय दुखणं होतं तुम्हाला? कुठं दुखत होतं तुम्हाला? माझ्या इथं आणि खूप दुखत होतं. Now it's all gone. आता गेलं का सगळं दुःख? हा गेलं. प्रेज गॉड. गेलं. इट्स गॉन. इट्स गॉन. How long you had? केव्हापासून होतं ते त्रास तुम्हाला इथं पाठीत, छातीत वगैरे? हे त्रास कधीपासून होता? 8-9 महिने व्हायले. 8-9 महिन्यापासून ते त्रास होता. मीन्स 8-9 months that pain was there. Praise God. You're not Praise only God. healed, your hands are anointed. When you go and lay hand on the sick you will see the sick recover. आता फक्त तुम्ही प्रार्थना झालं म्हणून तुमचं अभिषेक झाला, बट हे हाताने आता तुम्ही दुसऱ्यांना जेव्हा तुम्ही प्रार्थना नाही, जेव्हा तुम्ही बोलणार तेव्हा त्यांना हा पण काय होणार, ते बरं होतील. Did Jesus say you will do the same things I do? येशू काय बोलले? जे मी केले ते सगळं तुम्ही करणार, त्याच्यापेक्षाही भारी कार्य तुम्ही करणार, असं बोललेलं आहे ना येशूने. But why we were not seeing this power all these days? Because we are speaking about the problem. आम्ही एवढं दिवस का नाही बघितलं चमत्कार जे आता बघालोय? फक्त प्रॉब्लेम व्हेरी गुड. But today we did not speak about the problem. We spoke to the problem just like how Jesus said, and we saw the power of God instantly. आता आम्ही काय केलं? प्रॉब्लेम बद्दल नाही बोललो, प्रॉब्लेमला बोललो. म्हणून काय झालं? पवित्र आत्माने आपल्याला दाखवून दिला की कसं आपण. मला पण काय झालं माहितीये का, आता मला नाही का असं, म्हणजे जेव्हा मी आले ना मला असं विकनेस पण असं, The weakness is gone now. आता मला असं स्ट्रॉंग वाटायला लागलं. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हा, परत बोला, परत सांगा. जेव्हा मी घरातून निघाले ना, मला असं वाटत होतं, मिसनी फोन केला की प्रेयर आहे, तर मी असं थोडंसं वाटलं की नाही का आपण प्रार्थनेला जातो असं होतंय, पण खरंच मला देव भेटेल का, माझ्या प्रार्थनेला उत्तर देईल का, म्हणजे माझ्या मनात सगळी शंका येत होती. पण जेव्हा सिस्टरनी यांनी तुम्ही प्रार्थना केली, पण अचानक बसले तर मला थरथर कापू विकनेस जास्त आला होता. पण आता प्रार्थनेतून मला असं नाही का असं स्ट्रॉंग, मी कोणत्याही दुरात्म्याला, कोणत्याही शक्तीला मी जाऊन म्हटलं समुद्रात पडतो तो लगेच पडत. वाव, प्रेज द लॉर्ड. What she said, you understood. Yeah. I spoke to that spirit in the name of Jesus. Go and fall into this. Yeah. Now she's telling, now I have the power to speak to the mountain, and the mountain will go and fall in the ocean. Amen. Amen. Congrats. Amen. For your healing ministry. Praise the Lord. आतापासून तुमचा सुरुवात झाला, तुम्ही जाऊन आता आपलं चमत्कार करत जाणार. येशू Jesus सारखा. called the simple people to go and heal the sick, raise the dead, cast the demons. येशू काय केलंय? एकदम साधे सामान्य लोकांना बोलवले, मच्छवारी लोकांना बोलवले. काय केले? तुमच्या हातानं तुम्ही लोकांना बरं करा असं म्हणते. Jesus is in you. This power is in you. येशूचा पवित्र आत्माचा शक्ती सगळ्यात आहे, आमच्या सगळ्यात आहे. आम्ही जर हात ठेवून बोललो तर समुद्रात ते जाऊन प्रॉब्लेम पडायला पाहिजे. आजी काय म्हणतात? आजी कसं वाटलं आता तुम्हाला? बरं वाटतोय. इमिडिएटली आय फेल्ट गुड. Praise God. Hallelujah. हालेलुया, हालेलुया. इथं साक्षी सांगा. You look like you're drunk. Yeah, she's drunk fully. There is a drink that comes from heaven. She's telling she wants to sit. She's feeling. Okay, let her, don't disturb her. Yeah, Let her yeah. be in the presence of God. She's anointed with the power of She's the Holy already Spirit. anointed, but she's Experiencing the anointment. Okay. Praise the Lord. Praise the Lord. Come. Anybody else who wants to experience the power of God? Not healing. Maybe the children. Anybody wants to experience ask them. Anybody wants to experience the power of God? मुलं छोटे ऐका ना, तुम्हाला कुणालाही देवाचा अभिषेक असं महसूस Not करायचं just आहे healing, but experience the power of God. देवाच्या शक्तीला बघायचंय. ये Come. हिला बघायचं. They can come. Oh, everybody came, huh? Okay, everyone, close your eyes.
डोळे बंद करा. तुम्हाला महसूस करायचं तर थांबा. And see Jesus on the cross. येशूला क्रॉसवरती बघा, क्रुसावरती बघा. Right now, all of you are going to experience the power of God. आता सगळे काही इथं ज्यांनी थांबलेत त्यांनी परमेश्वरची शक्ती बघणार. डोळे बंद करा. And say this, Spirit of the Lord Jesus is upon me. पवित्र आत्मा, Spirit of the Lord Jesus is upon me. पवित्र आत्मा जे येशूचं आहे ते माझ्यावरती आहेत. No, you're saying something wrong. Spirit, येशू का आत्मा. तेच ना, पवित्र आत्मा, आत्मा नॉट पवित्र आत्मा, येशूचा आत्मा. येशूचा आत्मा माझ्यावरती आहे. Spirit of the Lord Jesus is upon me. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावरती आहे. He is upon me. And my God himself has anointed me. स्वयं पिता परमेश्वरनी मला अभिषिक्त केलेला आहे. One minute. You say. प्रभू येशू स्वतः अभिषेक केलाय आणि माय गॉड ना, माझा देव स्वतः अभिषेक केला. तेच पिता परमेश्वर मला अभिषेक केलेला. Short, so that for them easy to repeat. माझा देव. ओके. माझे देवानी मला स्वयं अभिषेक केलेला आहे. Spirit of the Lord Jesus is upon me. Go. Move, sister. Take this. Remove the chair. Sister, you lead. You lead. Here, with the mic. Spirit of the Lord Jesus is upon me. पवित्र येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. सांगा. प्रभू येशूचा आत्मा My Jesus himself has anointed me. त्यांनी मला अभिषेक केला आहे. त्यांनी मला अभिषेक केला आहे. Spirit of the Lord Jesus is upon me. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. My Jesus himself has anointed me. येशूनी मला अभिषेक केला आहे. येशूने मला अभिषेक केला आहे. My Jesus himself has anointed me. Spirit of the Lord Jesus is upon me. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. त्यांनी स्वतः माझ्यावर अभिषेक केला आहे. त्याने स्वतः मला अभिषेक केला आहे. त्याच्या प्रेमाने भरलेला आहे. त्याच्या प्रेमाने भरलेला आहे. आणि मला मुक्ती दिली आहे. आणि मला मुक्ती दिली आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. त्यांनी मला अभिषेक केला आहे. त्याने मला अभिषेक केला आहे. त्यांनी मला प्रेमाने भरलेला आहे. त्याने मला भरलेला आणि मला मुक्त केला आहे. आणि मला मुक्त केला आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. त्यांनी स्वतः माझ्यावर प्रेम केले आहे. त्याने स्वतः माझ्यावर प्रेम केलं आहे. Spirit of the Lord Jesus is upon me. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा Spirit माझ्यावर of the आहे. Lord Jesus upon me. Only that. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. Now tell them to say. आता तुम्ही सांगा. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. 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 येशूचा आत्मा प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशू आत्मा प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. प्रभू येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. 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 त्यांनी मला मुक्त केले आहे. येशूचा येशूने मला अभिषेक केला आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे. येशूचा आत्मा माझ्यावर आहे.
येशूचा आत्मा माझ्यावर थँक्यू जीसस प्रेज धन्यवाद येशू धन्यवाद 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 येशूचा आत्मा माझ्यावर आहे येशूचा आत्मा माझ्यावर आहे येशूचा आत्मा माझ्यावर आहे येशूचा आत्मा माझ्यावर आहे येशूचा आत्मा त्याने मला येशूचा आत्मा माझ्यावर आहे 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 येशूचा आत्मा माझ्यावर धन्यवाद पवित्र आत्मा धन्यवाद पवित्र आत्मा धन्यवाद पवित्र आत्मा हालेलुया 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 Say this, I am the body. मी येशूचे शरीर आहे शैतान आणि आजारी Only that. Satan has no power over me. Only that. मी येशूचे शरीर आहे आणि शैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही मी येशूचे शरीर आहे आणि शैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही येशूचे शरीर आहे शैतानाचा माझ्यावर काही अधिकार नाही आणि शैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही कारण जो जगात आहे माझ्यात आहे तो सगळ्यात मोठा आहे कारण तो माझ्यात आहे तो सगळ्यात मोठा आहे
And the body of Christ keeps saying this I from am- the living. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार मी नाही. ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला सैतानाला आजार काहीच अधिकार नाही. काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. निघून जा. निघून जा. निघून जा. निघून जा. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. बोला. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. निघून जा आमच्या. निघून जा आमच्या. आता सगळे एकत्र बोलतो की आता सगळे एकत्र बोलतो ना. मी ख्रिस्ताचे शरीर. बोला. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. माझ्यावर काहीच अधिकार नाही. माझ्यावर काहीच अधिकार नाही. सगळे बोला. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचा शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला काही माझ्यावर अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचा शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचा शरीर आहे. सैतानाला माझ्यावर काही अधिकार नाही. मी ख्रिस्ताचे शरीर. ऑल टुगेदर सगळे बोला. मी ख्रिस्ताचे शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचा शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी ख्रिस्ताचा शरीर आहे. आणि सैतानाला माझ्यावर काहीच अधिकार नाही. Children, I want to ask, what did you experience? थांबा पोरांना बस थांबा.
What did you experience? मला कसं तर वाटत होतं. काय वाटत होतं? आनंदीच वाटत होता. कसं वाटलं बेटा तुला? You had any pain before? तुला कुठं दुखत होतं काय? That pain is gone now? कुठं त्रास होतो? हाताला लागलो होतं. कुठं लागलं? पाय दुखत. पाय दुखत होता. आता दुखतोय का? आता पाय हलवून हलवून बघ. दुखतोय का बघ? पाय दुखतो का बघ? हलव ना असं वरती खाली. नाही नाही, बघ बघ बघ. करू Gone? ना. Gone? गेलं Pain का? gone? Huh? सगळं गेलं? Thank you, Jesus. धन्यवाद येशू. Smile no. धन्यवाद येशू. Smile no. अरे बरं झालं तर बरं झालं म्हण. बरं झालं. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. Okay, go. झालं ना? खरं झालं ना? What did you feel? गेलं का? माझी मान दुखत होती. What she say? काय मान हा, दुखत होती. नेक पेन. Now it is there, gone. हा गेली. गेलं का आहे? गेली. गेले. अरे She had for 5 to 6 years this problem. 5 to 6 years you had neck pain, होतं ना. and she's healed now completely. Thank you, Jesus. परमेश्वरने बरं केलेलं आहे. आता तू बरं झाली ना? मान गेलं का? हॅलो मान हॅलो. हलवून बघ. हलवून बघ. गेलं का? Should I shake? Praise the Lord. Thank you, Jesus. 5 वर्षांनी होतं का? Say, how are you now? आता कसं वाटतंय? डोकं दुखत. आता कसं वाटतंय तुला? चांगलं. चांगलं वाटतंय? Very good. Every day should say, I'm the body of Christ. Every day before you go to sleep, you have to say at least half an hour, I'm the body of Christ. Satan, you have no power over me. Every day, morning and night. Get up. तर सकाळी रात्री तो सांगायला पाहिजे मी ख्रिस्ताचा शरीर आहे. Satan has no power. शैतानाचा माझ्यावर काही अधिकार नाही आहे. Every day, night, before going to sleep, getting up in the morning. हा. All healed. Now don't say all this. आता हा, काय आता नाही. बोलायचं नाही आता तसं. कथा नाही You're going to बोलायचं. speak about the problem or speak to the problem? तुम्ही आता प्रॉब्लेम बोलायचं नाही. आपण जे बोलतो तसं होतंय ना. आता वचनात काय बघितलं? आपण जे बोलतो तसंच घडते. तर आपण आता काय बोलायचं की परमेश्वर माझं मुलग्याला बरं केलेलं आहे. 2000 वर्षीपूर्वी क्रॉसवरती झालेलं आहे. तो बरं झालं. धन्यवाद येशू. आणि रोज झोपण्याच्या अगोदर त्याने काय Thank you, म्हणायचं? Jesus. He is completely healed. म्हणजे नाही का आपण येशू मानत होतो, देवापर्यंत येत होतो, पण आपल्याला हे माहिती नव्हतं. बायबल पण वाचत होतो की देवाने डोंगराला सांगितले की मी तुला सांगतो. आपण असं करत नव्हतो, पण आपण कसं करायचो की देवा मला पैसे भेटू दे, माझं काम होऊ दे, माझा मुलगा पास होऊ दे, ह्या प्रत्येक गोष्टी असं होऊ दे असं होऊ दे, आणि ते आपल्यापर्यंतच राहत होतं. पण आज आपल्याला यांच्या प्रार्थनेतून असं कळालंय की त्या गोष्टीला धमकायचंय, कारण ती संकट आपल्या जवळ जे येणार आहे त्याला सांगायचंय, कारण मी तुला येशूच्या नावात सांगते, कारण मी येशूचं लेकरू आहे, आणि ते संकट आपल्यापासून दूर पळतील. आणि आजपासून की आपण देवात आहे, आणि प्रत्येक संकटाला सांगायचंय की तू माझ्या समोर येऊ नको, कारण मी देवाचं लेकरू आहे. Spirit of Now I want them to start studying and start preaching. आता If you start preaching, no, I will come here. I will not come here to preach. I will come here to do shooting ओके and teach you how to do shooting. ते आता काय करणार ते म्हणालात की आता तुम्ही वचनात वाढा, वचन शिकून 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 तुम्ही आता प्रवचन द्यायला पाहिजे. आता तुम्ही प्रवचन देताना काय करणार? सिस्टर येऊन शूटिंग घेणार, त्याचं सिस्टर स्वतः येऊन शूटिंग घेणार. And I will teach you आणि तुम्हाला so that wherever you go, you can also do shooting and do all. हा आता God will use small people and He will teach you. आता सिस्टर तुम्हाला शिकवणार शूटिंग कसं करायचं, आणि तुम्ही ते पण शिकून दुसरीकडे जाऊन शिकवणार कसं करायचं, आणि तुम्ही पण सगळ्यांना आता सगळे काय प्रवचन द्यायला जायला पाहिजे, आणि ताई येणार शूटिंग घ्यायला तुमचं. हा येशू बद्दल तुमचं भलं झालं तर तुम्ही दुसऱ्यांचं पण भलं करायला पाहिजे, नाही तर ते फक्त भलं आपल्या स्वतःला ठेवायचं नाही. आज समजलं ना प्रार्थना कसं करायचं आणि बोलायचं कसं, दोन वेगळी गोष्ट आहे. कारण फुकट देवाने फुकट केलं ना, तो आपण कारण मी स्वतः नाही का संध्याकाळच्या प्रार्थनेला आणि सकाळच्या प्रार्थनेला, सकाळचं आपण देवाला नाही का धन्यवाद देतो की आम्हाला नवीन दिवस दाखवला, आणि इथून पुढचा सगळा दिवस तुझ्या हातात देतो, आमचं जाणं येणं आशीर्वादित कर, आमच्या दिवसभर सोबत राहा, तुझ्या दूतांचा पारा ठेवा. आपण अशी प्रार्थना करतो दिवसभर, दिवस दाखवल्यानंतर. पण संध्याकाळी झोपताना कसं म्हणतो, देवा उद्या मला हे होऊ दे,
उद्या मला काम लागू दे, उद्या मला पैसा भेटू दे, माझे लेकरं असं होऊ दे, अशी प्रत्येक मागणी करतो. पण देवाला आपण संध्याकाळचं धन्यवाद द्यायला पाहिजे की मला दिवसभर सांभाळलं, प्रत्येक गोष्टीतून माझा बचाव केला, वाईट गोष्टीपासून, वाईट संकटापासून, प्रत्येक वाईट गोष्टीपासून तो आमचा बचाव केला. आणि ही सुंदरशी रात्र आम्हाला झोपण्यासाठी दाखवल्याबद्दल आम्ही पहिल्यांदा तुला प्राधान्य देतो आणि तुला धन्यवाद देतो. आणि त्याची स्तुती गायल्यानंतर देवाला पण आनंद वाटतो. आणि देव म्हणतो की हे माझं लेकरू माझ्या शब्दाप्रमाणे वागतं, ते याला मी कधीच सोडणार नाही. धन्यवाद. आणि नाही का म्हणजे मी 2 वर्षापूर्वी म्हणजे देवात होते, पण काही काळासाठी नाही का मला असं वाटत होतं देवावरचा विश्वास उडाला. पण हे 2 वर्ष माझ्यासाठी म्हणजे माझ्या कुटुंबिक जीवनातून नाही का असे झाले की मला खरंच देवाशिवाय कोणी नव्हतं. आणि त्या देवाने तारलं. पण मी प्रार्थना करत होते, माझी चुकत होती, मी देवाच्या दारात जात होते, पण ते दार कसं उघडायचं हे मला माहीत नव्हतं. पण आजच्या प्रार्थनेने देवाचं दार कसं उघडायचं आणि देव माझ्यामध्ये कसा कार्य करेल हे मला कळाले. त्यासाठी देवाला धन्यवाद. प्रवचन करायला सुरू झालं तुमचं. प्रभूचा धन्यवाद. थँक्यू जीसस. आणि एवढी मी भित्री होते, मिसला पण माहिती आहे मला असं काही असं कुणामध्ये बोलायचं असं म्हटलं आणि असं 2 शब्द कुणाला सांगायचे म्हणले का माझे पाय लटलट कापत होते, मगाशी कसे थरथर कापत होते. पण सिस्टरांनी जी प्रार्थना करायला लागली ना तेव्हा माझ्या पूर्ण असं शरीरात असं थरथर काप एकदम गेला आणि स्ट्रॉंग आला. तर असं मला आत्ता वाटायला लागलंय मी किती जणांना सांगू की माझा जिवंत परमेश्वर आहे आणि तो जिवंत परमेश्वर तुमच्या सगळ्यात कार्य करणार. Thank you, Sister Vilma. One day I came Vasul. Praise God. पाय दुखत होतं. What pain? Leg pain. हे दुखत होतं. Now it's gone. बरं झालं. धन्यवाद येशू. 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 मोठाने बोल. धन्यवाद येशू. हा असं बोलायचं. Okay, come. What pain you had? आणि डोकं दुखत होतं. हेड वॉज पेनिंग. Now? आता डोकं दुखतंय का? बरं झालं. बरं झालं. कुणाला धन्यवाद देणार? येशूला. जोरात म्हण. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद. जोरात म्हण, जोरात म्हण. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. येशूचा जय जयकार. येशूचा जय जयकार. येशूचा जय जयकार. येशूचा जय जयकार. धन्यवाद येशू. What do you experience? Come. तुला काय? हा तुम्ही कुठे जाते? हा कसं वाटलं? Praise the Lord. Hallelujah. She may हालेलुया. fall, huh? Stand behind you. आम्हाला वचन माहिती नव्हतं. इथं आले तेव्हापासनं देवाचं वचन ऐकून She's all drunk. That's God's power on you. हा हा. Praise Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. धन्यवाद येशू. Only drunk in the Lord. Drunk of the wine from heaven. Heaven. स्वर्गातून आला अमृत. अभिषेक. हा. Praise the Lord. Praise the Lord. Where are the 2 boys? Come. हा, हे तुम्ही दोघे इकडे. हा. Yeah. हरसन. Say what happened. बोल. माझं डोकं दुखतंय. अरे तुझी आई कशी एवढं मोठं सांगितलं माझं डोकं दुखतंय. हा कान दुखत होतं, आता दुखतं का? नाही. गेला. हा आणि तू पण सांग मोठ्या आवाजाने सांग काय झालं. काय पाय दुखत होता. आता कसं वाटलंय? नाही दुखत. अरे परत सांग. आता माझं पाय नाही दुखत. पहिला दुखत होतं काय? हा. आता कसं वाटलंय? खूप वर्षापासून सिस्टर त्याचं खूप वर्षापासून म्हणजे झाला ना त्याचा एक पाय फॉर लॉंग खूप वर्षापासून नाही का जसं झाला ना त्या चालायला लागला तर एक पाय दुखत होता आणि तो आता म्हणला मम्मी माझा पाय बरा वाटतोय. Small age when they don't know how many years, but it's for long right years. from the time he started walking, one leg was paining. Not only the pain, when he experienced something else, also ask him what he experienced. अजून काय पाय दुख नाही, दुसरं काय तुला वाटलं बेटा? तुला काहीतरी काय वाटलं? हा. अभ्यास करणार. शाळेत जाणं. अभ्यास करणं. येस. तुला काय वाटलं? आता काहीतरी Like वाटलं ना. electricity.
असं काय तुला वाटलं? लाईट आता करंट गेलं का असं? Yeah. हा Yes. हा येस लाईक करंट. What did you experience? You felt the peace. अरे तुझी आई कशी मोठी Peace, बोलली, तू peace. पण तुझा आवाज एवढा मोठा बोलतो. You experienced the peace. Yes. शांत वाटलं मन? Shining girl. Yeah. माझं लेफ्ट हात डोळा दुखत होता, आता दुखत नाही आहे. Left eye was paining. Now the pain is gone. More than that, you experienced more. What you experienced? Something happened to you. When I was praying, Did she have any problem with breathing, asthma or breathing problem? And I told her you're healed of your lung is restored. yes. I told, right? Your lung. I came to you and I told your lung is restored, healed. And I did not know that you had. Yes. Did you tell? No. I'm feeling better. Now you have new lungs. Jesus has healed you. In the name of Jesus. Praise the Lord. Praise the Praise Lord. the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you. Take them home. Tell what happened. Translate. When I went to her. She was standing, and I told her God has given you new lungs, and your lungs is completely healed. I did not know in the natural. I did not know, but I was led by the Holy Spirit to say new lungs. So just now I asked the mother. She said yes, she had problem in breathing. या आता तुका सिस्टरीन मागली न्ही तेन सिस्टरीन येवन सांगले तुका लंग्स नवीन देवान दिल्यात. हां पूण ते खबर नासली ते आत्यानी तुगेल मम्मी विचार तरी मम्मीन सांगला की तुका ब्रिदिंगाचो प्रॉब्लेम येतालो. Told about the lungs. She heard when I या actually they are little sad because they lost their dad, no? Okay. And she's the first one to see that. Okay. So now, dad is in the best place. Okay? And now your dad is who? Jesus in heaven. He's not in heaven, he's in you, he's with you. He loves you. Okay? Praise God. She also has that fear now that I'm alone. You're not alone. That's a lie. Tell. I told Jesus is a our father. friend. Jesus is a husband. Jesus is a comforter. Jesus is a provider. You know, for me, I don't have a job. Means world job. I'm preaching full time. I have no lack. God is taking care of everything. Even small need also He's taking care. Okay? Every need of yours is supernaturally supplied. There will be no lack in your life. She is having fear. Close your eyes and say this. Spirit of the Lord Jesus is upon me. In Marathi. Which language she speaks? Konkani. Say in Konkani. Spirit of the Lord Jesus is upon me. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. My Jesus Himself has set me free from every fear. माझ्या जेजून म्हाका सगळ्या माझ्या जेजून म्हाका सगळे भीती भय भीती सगळी काढून घे. सगळे काढून घे. Say that. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. आणि त्याने माझे सगळे भिये भीती सगळे काढून घेतले आसा. आणि माका सगळ्या विचारातून फ्रीडम दिली आसा. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. त्याने म्हाका भय भीती सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढलेले आसा. तेजोच आत्मा म्हाका दिल्लो आसा. Keep saying. जेजूचो आत्मा माझ्यावर आसा. आणि हांव त्याच्या वयर आसा. तेजे भय भीती चिंता सगळे काढून घेतले आसा. आणि तेजी शांती तेजे सुख सगळे म्हाका दिल्ले आसा. जेजूचो आत्मा म्हजेर आसा. आणि म्हजो आत्मा जेजूर आसा. तेणे म्हाका सगळे भय भीती सगळी काढून घेतली आसा. तेणे म्हाका सगळी शांती सुख जे काही हवे ते सगळे दिल्ले आसा. धन्यवाद येशू. जेजूचो आत्मा म्हजेर आसा.
आणि हांव जेजूमध्ये आसा तेणे माझे सगळे भीती चिंता भय सगळे काढून घेतले आसा आणि तेणे म्हाका शांती सुख सगळे जाय माझ्या संवसारात तेणे म्हाका दिल्ले आसा. You're set free from every fear. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise the Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you. I love you, Jesus. Arga tuka Jesu. Arga tuka Jesu. I love you, Jesus. Arga tuka Jesu. Suti tuka Jesu. Vaibhav tuka Jesu. Akanta tuka Jesu. Hasita tuka Jesu. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Arga tuka Jesu. Arga tuka paitatmya. Suti tuka paitatmya. Hallelujah. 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 Thank you tuka Jesu. Thank you tuka Jesu. Hallelujah. Arga tuka Jesu. Suti tuka Jesu. Vaibhav tuka Jesu. Akanta tuka naman tuka Jesu. Hallelujah. Arga tuka paitatmya. Suti tuka paitatmya. Naman tuka paitatmya. Hallelujah. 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 Every Hallelujah. burden is removed now. Praise the Lord. Every yoke of the enemy is destroyed now. Hallelujah. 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 Arga tuka Jesu. Suti tuka Jesu. Vaibhav tuka Jesu. Hallelujah. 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 Arga tuka Jesu. Suti tuka Jesu. धन्यवाद तुका जेजू. सुती तुका जेजू. वैभव तुका जेजू. माझे दुःख तुवें घेतले आसा. हांवें कितेंच पाप करूंक ना. माझ्या घोवाक माफी कर. जे काही तेणी केला तेजे फॅमिलीक माफ कर. तेजे दोस्ताक माफ कर. तेजे भुरग्याक माफ कर. आमचे घर भरभरीत जावं. धन्यवाद जेजू. जे काय माझ्या घोवान केला आमचे पासून करून दवरला सगळ्यां खातीर देवाक आभारी मानता. धन्यवाद येशू. धन्यवाद जेजू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. माझ्या नवऱ्यापासून धन्यवाद येशू. हांव तेका माफ करता. जे तेणी केला जेजू माफ केल्ले आसा. तशेंच माझ्या भुरग्यांक बरे भाशेन पळोवंक तूं म्हाका शक्ती दी. हांव शक्ती दिला हांव कधीच विसरची ना. हांव बरे भाशेन तुझ्या भुरग्यांक बरे भाशेन शिक्षण बरी वाट सदांच दाखयताली. जेजू जे कितें म्हाका केलाय तशेंच म्हाज्या भुरग्यांक हांव करतली. तूं म्हाका इतलो मोग करता तसोच हांव ह्या भुरग्यांक दीत रावता. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you. Praise the Lord. Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you. Hallelujah. Tell what happened. पहिल्यांदा आलो जरा बरं वाटलं बसून. असं कधी एवढ्या वेळ बसलो नव्हतं कधीच. असं म्हणजे चंचल होतं मला जरा बरं वाटलं. बरं वाटलं बसून. शांत बसलो होतो. माहीतच नाही पडलं केवढा नाही एवढा आवाज होता. काहीच फिलिंग नाही वाटत होती. व्यवस्थित वाटत होतं बसलं. He is saying that never could he sit for so long. He will immediately feel restless and he has to go. This is the first time he felt peace for so long and he never even after and tell him favor of the Most High God is upon him. Now whatever he does in the name of Jesus will prosper. Means actually he came he wants to buy a house. हे ताईंसारखं त्याला घर हवंय आणि त्याला 8 लाख रुपये पाहिजे त्याला. तो खूप ठिकाणी जाऊन आलाय आणि आज इथं आल्यावर जसं सिस्टरनी शिकवलं डोंगराला काय सांगायचं म्हणून रवी आता तू काय म्हणायचं. घर मला भेटलंय. माझ्या त्या घरासाठी पैसे पण मिळाले. हे तर तुम्ही सगळं घरात म्हणत राहिले ते घर भेटून जाईल ना. भेटलं हे या ताईंना त्याच्या जिथं तुला घर हवंय त्या ताईंचं 5 घर आहे. हां त्याच घरासाठी हो पण प्रयत्न करतो पण पैसे नाही. कोण त्याला लोन द्यायला नाही. ह्याच्यासाठी माझ्याकडे तो मी काय करू म्हणून आला होता. पण आलं त्याला
ते वचन जे काय मी सांगायचं हे सिस्टरनी तुला सगळं सांगितलं. डोंगराला आता तू काय म्हणायचं, आता घर घेणं तुझं मोठं एक डोंगर आहे, त्याला तू म्हणायचं परमेश्वर तुला धन्यवाद, मला पैसे तसंच मला घर भेटलं. पण आज काय झालं आहे, सिस्टरने ते काय सांगितलं, प्रभूचं उपकार तुझ्यावर आला आहे आणि जे काय आता तू कुठेही काही कार्य केलं तर यशस्वी होणार. If you give Jesus first place in your life. हा, येशूला पहिल्या जागा दिला तर तू जे कार्य करल ते यशस्वी होणार, त्यात यशस्वी होणार. Okay. She is worried about her son. Her son's time is Where is he? My son. So go and lay hand and speak that infirmity get out and speak life into the eyes. तुम्ही जाऊन त्याच्या डोक्यावरती हात ठेवून आता तुम्ही त्या डोंगराला सांगायचं की डोला बरं हो म्हणून सांगायचं. आणि तुम्ही आता जसं ताईने शिकवले तसं तुम्ही जाऊन घरात करायचं. तुम्हाला पण तेच शक्ती आहे जे ताईला आहे. Okay? हां, येस. उखडून जा आणि Translate this. Jesus, येशू when the centurion came to you, जेव्हा तो centurion, सेंचुरियन 100, what do you say? 100. नो सेंचुरियन नाही, ठेकेदार. जेव्हा तो ठेकेदार हां ठेकेदार, सेंचुरियन इज ठेकेदार. Okay. जेव्हा तो ठेकेदार, Jesus, when the centurion came to you, येशू धन्यवाद तुला, जेव्हा तो ठेकेदार तुझ्याकडे आला he believed the word you spoke. तो हे विश्वास ठेवला की तू फक्त शब्द जरी सांगितला. His servant who was far away, when Jesus spoke the words, and when the centurion believed, he got instantly healed. जेव्हा तो ठेकेदार बोलला की प्रभू येशू माझं जे कामगार आहे तो आजारी आहे, बट जर तू इथं बसून जर इथून तू एक शब्द जरी सांगितला तर तिथं जे माझं नौकर आहे, जे कामगार आहे, तो तिकडं जिथं एवढं लांबपासूनही फक्त तुझं एक शब्दानं तो बरं होईल. The centurion believed what Jesus spoke. तो ठेकेदार विश्वास ठेवला, जसं येशूनी शब्द बोलले, वचन बोलले, तो विश्वास ठेवला की तिथं माझं कामगार बरं झाला म्हणून. The word went and healed the servant. ते शब्द निघाले येशूचं मुखानं आणि ते शब्द जाऊन तिकडं जे कामगार तिथं होता, जे येशूकडं नव्हता, तिथं उपस्थित नव्हता, तो जे घरात होता तो बरं झाला. हे तो ठेकेदारनी विश्वास ठेवला. The same way this sister तसंच तेच प्रमाणे believing the words I speak by faith. तसंच प्रमाणे हे ताई विश्वास कराले की आत्ता जे शब्द हे ताई बोलणार And I speak, as I speak the word is going and healing wherever he is. जसं हे ताई शब्द बोलणार तेच प्रमाणे तुमचं मुलग्याचं जे डोला आहे ते क्षणी बरं होईल. And when she would reach home, he is already healed. जेव्हा तुम्ही घरी पोहोचणार तो मुलगा त्याचं डोला अक्षरशः बरं झालेलं असेल. In the name of Jesus, येशूचं नावात I speak to his eyes, मी हे त्याचं डोळ्याला सांगते, healed now. आत्ताच्या आता बरं हो. Which eye? Right, left? डावा का उजवा? उजवा, राईट. In the name of Jesus, येशूचं नावात I command मी आदेश देतो, the right eye उजवा डोला be healed now. आत्ताच्या आता बरं हो. Every spirit of infirmity, सगळं काय आत्मा जे दुःखाचा आत्मा आहे leave his body now. त्याचं शरीराला आत्ताच आता सोडून जा. I speak life into his right eye now. आत्ताच आता मी त्याचं उजवी डोळ्यात देवाचा जीवन भरतो. I speak new eyes now. आताच आता मी त्याला नवीन डोळे सांगतो. Life of Jesus is flowing into him right now. येशूचं जीवन आताच आता त्याचं देहात प्रवाह होतो. Right now, wherever he is, आत्ताच आता healed तो by the wounds of Jesus. आत्ताच आता जिथं काय तो आहे त्याचं उजवी डोला बरं झालेला आहे. In Jesus' name we pray. Amen. येशूचं नावात आम्ही प्रार्थना करतो. आमेन. Amen. Say Amen. आमेन. It's done. झालेलं आहे. आमेन. Did she visualize and see तुम्ही that? ते बघितला, डोळे बंद करून तुम्ही ते पाहिला की तुमचं मुलग्याचं उजवी डोला बरं झालेला आहे. येस, आमेन सिस्टर. Anybody else? आज मनाला खूप शांती वाटते. इतके दिवस काहीच महत्व माहीत नव्हतं. आता आजच्या प्रार्थनेमध्ये खूप असं आनंद मिळाला. असं मला वाटतं की खरंच मी पण आता दुसऱ्याला चांगलं करू शकणार. आनंद वाटते. प्रेज लॉर्ड. धन्यवाद. Thank you, Jesus. माझे प्रिय बंधू बहिणीनं चांगला एका सगळ्यांच्या जीवनात येशू कार्य करण्यासाठी आलेला आहे.
आणि सगळ्यांच्या जीवात येसू कार्य करणारच आहे, सोडणार नाही. आपण जर येसूचा हात जाम पकडला असून जर येसूचा हात जाम पकडला का नाही, येसू कधीच हात सोडणार नाही, कधीच सोडणार नाही. हात पकडूनच राहणार आपल्याबरोबर. कुठं पण जातो हात पकडूनच राहणार. येसू लॉट. शिल्पा ताईला माहीत आहे, ताईला माहीत आहे. पहिला मुलगा ॲक्सिडेंट झाला होता, त्या मुलाला पैसे खूपच आम्ही घालवलं खाजगी दवाखान्यामध्ये. आम्ही पहिलं पैसे घालून अंगावर कपडेवर राहिलो. घरात काहीच नव्हतं, पैकीच्या जेवायला भांडी होत्या, पैसा नव्हता आणि अंगावर कपडे होते. आम्ही इथून निघालोत चंदानगरला जायला कामासाठी, पोराला घेऊन शेणे. तिकडं निघालोत आम्ही. येरवड्यामध्ये गेलो. येरवड्या परत पैसे होते जायला. तिकडं जायला 30 रुपये नव्हतं, आमचे पैसे 20 रुपये होता आणि माणसं होतं आम्ही 2-3 रिक्षा आम्ही चढलोत, खाली उतरलोत. कारण की 10 रुपये कमी होता ना. तिघांना 10 रुपये करता 30 रुपये लागतात. मग 10 रुपये कमी होता ना जायला. मग त्याने रिक्षावाले नाही नेला, 3 रिक्षा खाली उतरल्या. आणि मुलगा खूप मोठा डोक्यातून ऑपरेशन झालेला. मुलाचा हात धरून त्याने मागं वळवायचं आणि इकडं नदीवणी व्हायचं डोळ्यातून पाणी. आता चालत जायला आम्ही दोघी चांगले तर सासू सुना, पण हे मुलगा आजार आहे ना, कसं चालायचं. मग दुःख किती आहे. हृदय फाटून शेने आसरू व्हायचं का ना, नदीवणी आसरू व्हायचं डोळ्यातून बाहेर. मग म्हणलं येसू कसं करायचं आता, येसू तू ये आमच्या मदताला. मग एक रिक्षावाला आला. त्याला म्हणलं आम्हाला चंदननगरला जायचं. आधी त्याला सांगायचं आम्ही रिक्षावाला आणला. आमच्या पाहिजे 20 रुपये येतं आणि आम्ही 3 माणसं येतं, 10 रुपये कमी येतं. म्हणलं बसा मी तुम्हाला सोडतो. आम्हाला नेऊन त्या चंदननगरमध्ये सोडलं. मग एक थोरल्या मुलीचं एक घर होता छोटासा, त्या घरामध्ये जाऊन राहिलोत आम्ही. छोटं मोठं काम केलं आणि असले पत्र्याचे शेड एक 300 रुपये भाड्याने आम्ही जाऊन शेणे राहिलोत. मला खूप दुःख वाटायचं, म्हणायचं एवढं पैसे गेले, सगळे गेले. येसू आम्ही असल्या घरात कसं राहायचं म्हणून खूप रडायचं. मला येसू रात्री येऊन म्हणायचं तू कुठं आहेस ना, तिथं मी आहे. मी कुठं आहे, मी पण तिथंच आहे ना, असं येसू मला धीर द्यायचा. पण मी खूप रडायचे. मला म्हणायचे येसू मला स्वतःचा जागा पाहिजे, मला स्वतःचा घर पाहिजे, मला स्वतःचा जागा पाहिजे मी म्हणायची. म्हणल्यावर मग बोलता तिथून निघालोत. काम करता तिथून निघालोत. कुठं इथं चिखलीला आलो. चिखलीला भाड्यानं राहिलं चिखलीला. तर भाड्यानं राहून शेने पण मी येसूला बोलायचं. चिंचवडच्या आपल्यामध्ये रोडून बोलायचं, इथं पण रोडून बोलायची. ही ताई सध्या ऐकायची मला. आणि बोलून म्हणलं येसू माझ्या इच्छेप्रमाणे देऊ नको, तू तुझ्या इच्छेप्रमाणे दे, तुझ्या इच्छेप्रमाणे दे येसू, मला तुझ्या इच्छेप्रमाणे दे. माझ्या इच्छेप्रमाणे काहीच नको, माझ्या इच्छेप्रमाणे मी मागते पण मला देऊ नको, तू तुझ्या इच्छेप्रमाणे काय द्यायचं दे आणि कुठं द्यायचं तिथं दे, तुझ्या इच्छेप्रमाणे दे म्हणून रोजच मी प्रार्थना करायची, रोज प्रार्थना करायची. येसू ख्रिस्ताने 2 मजले जर बिल्डिंग बांधलं तर तेवढं उंच नाही, तेवढ्या उंच जागेवर मला येसू ख्रिस्ताने जागा दिला राहायला. धन्यवाद, आभार मानते. हां त्या ठिकाणी आम्ही राहतो आता स्वतःच्या जागेवर आम्ही आता राहू शकतो. तिथं राहिलोत ना. हो, थोरल्या मुलीला लग्न होऊन 15 वर्ष मूलबाळ नव्हतं. थोरल्या मुलीला 15 वर्ष मूलबाळ नव्हतं. पहिलं हिंदू होतं. हिंदूमध्ये सोनं पैसा सोनं नाणं सगळं घालवलं, मोकळं झालं. आता कुठं काय करायचं, मोकळा हात आहे, पैसा पाहिजे जायला बघायला नाही. म्हणलं डॉक्टर, स्वतः एक डॉक्टर येसूसारखा डॉक्टर एक साताराला डुशी म्हणून, त्या डॉक्टरचा पूर्ण विश्वास आहे. तिकडं नेलं. मग तिथं काय केलं आम्ही, डॉक्टरला विचारलं खरोखर डॉक्टर तुझा विश्वास आमचा तुझ्यावर आहे आणि तू सांग काय काय होतं आहे. म्हणलं बाई तुझ्या जावायला बाळ होणारच नाही. हॅलो इथं साक्ष सांगते थांब, आणि तुमच्या जावाला बाळ होणारच नाही अशी बोलल्याच्या नंतर मी काय केलं, मग परत नाराज झालं. जो हृदय मोठा होता छोटा झाला. खूप काळजीत पडलं ना, खूप चिंतेत पडलं ना. मग एक माणूस वॉचमॅन होता, आपलं वॉचमॅन होता. इथं वॉचमॅन सांगितलं नाही मला बरं नव्हतं म्हणून मी चर्चमध्ये आली. चर्चमध्ये आल्यानंतर त्या माणसाने सांगितलं की तुम्ही अशी प्रार्थना करा, पहिल्या शिक्युरला चाला. मग आम्ही तिथं गेल्याच्या नंतर काय केलं, प्रार्थना करून परत म्हणलं तर आता आपण हिंदू आहेत ना, आपण ख्रिश्चन व्हायचं म्हणून मी खूप विश्वास ठेवलं आणि प्रार्थना केल्यानंतर परत आम्ही बेण्या फादरकडे गेलं बाळासाठी. मग एकाने पत्ता दिलता आम्हाला, पण पत्ता देऊन आम्ही 6 महिने आम्ही हालू शकलो नाही. एवढं अडचण यायची आम्हाला, जायचं टायमाला खूप रस्ता अडचण यायची आम्हाला, काय पण अडचण यायचं, थांबायचं. पण काय केलं, एकदा काही पण अडचण येऊन द्या, सगळं अडचण आपण मागं टाकू, पण आपण जाऊ तिथं. आता डॉक्टरने एवढं उदार सांगतात, देवानं काय उदार सांगाल बघू आपण मनुष्याने. त्या मुलीला आणि त्या जावायला बळरटी करून मी नेलं. मग इथून गेलं बेण्या फादरने परत नाही केलं. आम्ही काय बेण्या फादरला जाऊन भेटलं नाही की आम्हाला बाळ पाहिजे, बाळ होऊन द्यायचं नाही बोलला मी.
बेन्या फादर रिटायर्डमध्ये बसलं. रिटायर्डमध्ये ईदीवरून फादर सांगितलं की बाळाची देणगीसाठी इथं आल्यात ना त्यांना बाळ होणार आहे. आमचा हृदय छोटा झाला ना मोठा झाला. धन्यवाद तेच आभार मानतेस. आता डॉक्टर सांगितलं बाळ होणार नाही पण फादर सांगितलं बाळ होणार आहे. मग मोठा हृदय झाला. तेव्हापासून आम्ही येसूला काय केलं, येसू दे बाळ, येसू बाळ दे. पण 5 वर्ष आम्ही येसूची मागं लागलो. येसू दे बाळ, येसू दे बाळ, येसू दे बाळ. आम्ही येसूला धरून हलवलं, रात्रंदिवस हलवलं आणि रात्रंदिवस रडलो आम्ही येसूपाशी. पण देवाने काय केलं, बाप रे एवढं मला हलवतात म्हणून का ना त्याने मागायला जागा नाही ठेवलं. मुलगी आणि मुलगा 2 एकदाच दिल्या. धन्यवाद त्याचा आभार मानतो. एकदाच दिल्या पण परत मागायला देवाने जागा नाही ठेवली. आणि मुलाचं नाव लाजरस. हो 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 नाही बाळ दिलं आता कशाला करू, 2 एकदमच दिलं ना. हा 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 पण देव म्हणतो बाळ आपण प्रार्थना तसं नाही करायचं. हा मग मागितलं आता आम्हाला काय कळणार तेव्हा मागितलं देवाने दिलं पाहिजे. बाळ झाला हा झालं मग 2 बाळ एकदमच दिलं देवाने. देवाचे मी आभार मानते, देवाचे आभार मानते. आता ह्या बारक्या मधव्या मुलीच्या मुलीला बाळ झालताना त्याला हृदयाला होल आहे आणि डोक्याला मेंदूला होल आहे म्हणून सांगितले. ते काय केलं बेन्या फादर आम्ही ते जाव आहे ते पुरीचं सासू हिंदू आहे. ते काय म्हणते या बाळाला खाली करून टाकू. एवढा आजार मध्ये कोण सांभाळतं, कोण सांभाळतंय, कोण सांभाळतं म्हणून सांगितलंय मी. आता येशूने तुम्हाला बल केलं. हो हो हो. तुम्ही किती लोकांना जाऊन येशू बद्दल सांगितलं? बऱ्याच लोकांना सांगितलं, बऱ्याच लोकांना 4ही कोपऱ्याला गेल्या. धन्यवाद तेच आभार मानते. हो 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 आणि ह्यांडलं पण आणले मी. ह्यांच्या घरातले सगळं काढून नदीमध्ये टाकून दिल्या आणि ह्यांना घेऊन आली इकडं. देव बरे करणार आहे. हो हो देव बरं करणार आहे. आणि मुलीच्या मुलाला बेन्या फादरला फोन केला, म्हणलं बाळ खाली करू नका, देव बरा करणार आहे. मग ते बाळ बरं झालेलं आहे. आता बाळ 2 महिन्याचं झालेलं आहे. बाळ बरं आहे, काही आजार नाही त्याला. धन्यवाद आभार म्हणतेस. मुलगा झालेला आहे. माझा खूप विश्वास आहे देवावर. हो मी कुणाला सांगत नाही, कुणापासून रडत नाही. या ताईला काय तर बोललं तर मी येसूकडे जाते. चॅपेलमध्ये तर येसू जिवंत आहे. आभार मानते. देवाने खूपच चांगले केलेले आहे. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Father, for that zeal that she has to bring souls. Lord, I also thank you that her eyes of understanding is enlightened so that she understands the scripture, the word. That nothing is going to happen, but everything is done, finished on the cross 2000 years ago. Thank you, Father. Thank you for touching her, Lord. Thank you, Jesus. In Jesus' name I pray. Amen. प्रार्थना करा. Thank you. लॉकडाऊनमध्ये पहिला लॉकडाऊनमध्ये ना खूपच आमचे त्रास व्हायचे. खूपच आमचं लॉकडाऊनमध्ये कुठं आता पाऊल गेलं तरच पैसे येणार ना. हे पाऊल घरातच बसले, पैसा कुठे नेणार. मग हिलमत आईने म्हणलं काय तुमचं अडचण आहे का. म्हणलं खूप अडचण आहे तर कुणाला सांगायचं. मग हिलमत आईने म्हणले की एक तुझा खाता पुस्तकाचा मला जाहिरात आणून दे. मी खाता पुस्तकाचा जाहिरात आणून ताईच्या हातात दिलं. हा पासबुक हो हो मी दिल्याच्या नंतर मग हिलमताईने 15 दिवसानंतर मी एंट्री करून बघितलं. त्यात 10,000 आले. त्यात धन्यवाद ते आभार मानते असून तो 10,000 आम्ही घेतलं. ज्यावर राशीन पाणी सगळं घरातलं खर्च केलं. गाडीला बरमन दिलं पण गाडी आम्ही मागं ठेवलं. पण आम्ही घरातलं घरं खर्च करून जिने आम्ही घरातलं घरं भागवलं. मनापासून मी देवाचे आभार मानते आणि इल्मताईचे पण मी मनापासून आभार मानते. आम्हाला खूपच मदत केलेलं आहे. धन्यवाद तेच आभार मानतेस. हो काम बंद होत्या, खूप कडक लॉकडाऊन होता आणि हालू शकत नव्हतं, घरातून बाहेर पडत नव्हतं, घरात काहीच नव्हतं. चहासाठी मी 2 दिवस रडली होती. दुकान सगळं बंद होत्या. 2 days. हो दुकान सगळं बंद होत्या. आता 2 चाक्या. एक नाही 2 घ्या. And that's why I was not giving her my card. व्यवस्थित होती तेव्हा त्या टायमाला तशी व्यवस्थित होती भाऊ. All these families are in a neighborhood. These all have all the idols that they have. They put it in a sack. All of them. I mean, there are many more who come every Friday for prayer. And she went and gave Jesus to Yes, yes. Yeah, she's the one who gave Jesus, and all of them
those idols they put in a bag and put it in the She water. ensured that all the idols went into a sack and she went and threw it. In the water. So all these with small and there is the delivery होणार होती ती झाली का? हाँ? When I came in 2018, that time only she brought so many souls. Oh, you know her After- before, right? Then why The you whole give her family. life? I know her very well. She means whole family is left. Huh? Yeah. Whole family first she brought them to the Lord. She used to sit in the first row. I used to preach in English, but she used to sit in modern. She knows English. She knows your English. मला आभार वाटायला लागले येशूच्या नावाने. हां माझं तब्येत खूप खराब होतं. इथं आल्यापासून ठीक झाले. अजून बोल ना. What happened? बोल. धन्यवाद येशू बोल. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. Their husbands also come to church and for prayer. Christmas The joy is like that. No, daily She's mass now, only. ask her what she's feeling right now. आता काय वाटेल तुम्हाला सध्याला काय वाटेल खूप छान वाटते. नाही म्हणजे शरीरात तुम्हाला असं आता काय Feeling the power of God. परमेश्वरचं हां अभिषेक वाटेल हां But whether you feel or you don't feel, Christ is in you. Okay? Faith is not feeling, faith is believing. Say that. And do the closing prayer. Okay. what you say Faith is not. Faith is not feeling, it's believing. Whether you feel or you don't feel, Jesus is in you. विश्वास जे आहे ऐका इथं सगळे तुम्हाला आता असं वाटेल की असं पडलं तर परमेश्वरचं इलेक्ट्रिक शॉक लागलं तरच Whether you feel it or you don't feel it, Jesus is in you. तुम्ही महसूस करा नको करा बट येशू पवित्र आत्मा जे आहेत ते तुमच्या आत आहेत. So your faith should not be on feeling, your faith should be on believing. तुमचा विश्वास फक्त मला काय महसूस होतं याच्यावरती नाही राहायला पाहिजे. मला असं महसूस झालं मी पडलो किंवा अनुभवावरती नाही. तुम्हाला विश्वासवरती तुमचा विश्वास असायला की मला वचनवरती विश्वास ठेवायला. Even if I don't feel, if the word says, I believe what the word of God says. जर मला काय महसूस नाही झालं कुठलीही गोष्ट बट ऐका जेव्हा तुम्हाला वाटेल की परमेश्वरचा अनुग्रह असं होतो मी पडतो किंवा काय पण झालं तरच आहे त्याच्यावरती विश्वास नाही ठेवायचा. विश्वास कशावरती ठेवायचा? वचनमध्ये जर सांगितलेलं आहे की तुम्ही बरं झालेलं आहे 2000 वर्षीपूर्वी तर ते वचनावरती विश्वास ठेवायला पाहिजे. समजलं का? म्हणजे दररोज येऊन तुम्ही लोक पडणार तर नाही. ते अनुभवावरती नाही जगायचं आपल्याला. कुणी हात ठेवले कुणी प्रार्थना केले त्याच्यावरती नाही. वचनावरती विश्वास ठेवायचा. You might feel, you may not feel. कधी तुम्हाला अनुभव होईल की कधी कधी नाही होईल. But God is with you, in you always. बट परमेश्वर तुमच्यात आहे हमेशासाठी तुमच्यात आहे. समजलं ना? Praise God. Do the closing prayer. Tell them to close their eyes. इन मराठी. In Marathi. Thank the Lord for you. ओके सगळे डोळे बंद करा. आपण प्रार्थना करूया. चलो प्रार्थना करूया. डोळे बंद करा. धन्यवादाची प्रार्थना करूया आपण. झाले डोळे बंद करा. धन्यवाद येशू. येशू आज तू आम्हाला शिकून दिला की कसं आपण डोंगराला सांगायचं आणि कसं आपण देवाला प्रार्थना करायचं. येशू तू आम्हाला बोललेला आहेस की मी कुठलाही कार्य जे केलेलं आहे ते तुम्हीही करू शकता. तर येशू काय बोला की आपण जेवढं कार्य येशू केलं त्याच्यापेक्षा भारी कार्य आम्ही सगळं करू शकतो. आम्ही पण येशू सारखा भारी भारी कार्य करू शकतो. का म्हणजे येशूने आम्हाला बोललेलं आहे आणि आपल्याला आज येशूनं शिकवून दिलेलं आहे की कसं आपण हे कार्य करू शकतो. त्याच्यासाठी आपण येशूला धन्यवाद देतो. इथं आज पवित्र आत्माचा प्रवाह झाल्याबद्दल आपण धन्यवाद देतो. येशूने जे जे काय आपल्याला आज शिकवल्याबद्दल
आपण येशूला धन्यवाद देतो आणि आपण येशूला सांगतो की येशू आतापासून आम्ही जाऊन डोंगराबद्दल प्रार्थना नाही करणार, आपण डोंगराला सांगणार आणि आपण प्रार्थना देवाला करणार. हे दोन्ही गोष्टी शिकवल्याबद्दल येशू धन्यवाद देतो. धन्यवाद येशू आम्हाला निवडल्याबद्दल आणि आम्हाला आता जाऊन तुझं कार्य करण्यासाठी शक्ती दिल्याबद्दल धन्यवाद देतो आपण तुला. धन्यवाद येशू. धन्यवाद पिता पुत्र परमेश्वरा येशूच्या नावात आमेन.